तुम्हाला आम्हाला माहितीच आहे नाईटफॉल. हो. माझ्या बाबतीत असं 8वीत झालं आणि मला असं वाटलं की आपल्याला गंभीर आजार झालाय काहीतरी, बहुतेक एड्स. तेव्हा ते बलबीर पाशा वगैरे पण खूप. आणि मी माझ्या आईला मिठी मारून रडत होतो उपसाबुक्षी. बरं कसं बोलायचं, मी इनशर्ट करून आलो होतो, इनशर्ट बेल्ट वगैरे, की पुण्यात आपण म्हणजे भारी, आपले वडील कसे जातात ड्युटीला तसं जाऊ. आणि मला असं झालं हे जीन्स टी शर्ट आणि हे वेगळे आहेत सगळे लोक. आपण आता हे जे शिवलेले कपडे माहिती टेलर माप देऊन बेल बॉटम पॅन्ट. आणि शिती आजही मला बोलते रे ते फोटोज आहेत, ह्या माणसाशी लग्न केलं. मला ही जबाबदारी घ्यावी लागेल की तिने इतक्या वर्षांची मेहनत जर पणाला लावली, हे काय असंच नवरा बायकोचं निर्मिती करूया असं नाहीये. मला ना त्या पार्टनरचे सुद्धा पैसे महत्वाचे वाटतायत. की याचं मराठी प्रेक्षक म्हणून ना मी कायम गणित करतो किंवा किती पैसे लागणार आहेत मला. जर एक फॅमिली म्हणून जायचं असेल, 4 जणांचं तिकीट काढायचंय, त्या 2 तास ट्रॅफिकमधनं जायचंय, पेट्रोल टाकायचंय, तिथे जाऊन मला काय समोसा पॉपकॉर्न खायचंय, छान एसीत बसायचंय, तर साधारणतः मला 2,000 रुपये प्लस 4 ते 4.5 तासाचा वेळ द्यायचा. पण इज इट वर्थ इट? तर ह्याचं उत्तर जर मला येस असेल तरच मी जाऊन बघणार आहे ते. सिनेमा बनवताना तुम्ही विचार नाही करणार आणि मग सिनेमा बनल्यानंतर तो प्रेक्षकांसमोर आल्यानंतर जर तुम्ही रडाल की काय हे प्रेक्षक येतच नाहीत वगैरे, तर मला वाटतं प्रेक्षकांना यायला प्रेक्षकांसाठीचा सिनेमाच आधी बनवावा लागेल, तेच करावं लागेल. किंवा मग रडू नका. वेड सारखा चित्रपट, तेव्हा नेमकं काय घडलं, नेमकं काय आवडलं. म्हणजे रितेशजी आणि जिनिलिया वहिनी महाराष्ट्राच्या, ही एक आपलेपणाचं फिलिंग होतं, परंतु तरी सुद्धा त्यांनी आपला रूटेड सिनेमा बनवला. की मराठी सिनेमा चालत नाही तर ते सरसकट सगळ्या सिनेमांच्या बाबतीत घडायला पाहिजे ना. मग त्या ऑडियन्सने कुठलेच सिनेमे पाहायला नाही पाहिजे. पण हेमंतच्या सिनेमाकडे लोक जातात आणि त्याचे सिनेमे बघतात. तर मला खरं तर ही खूप उत्सुकता आहे की तुझ्या सिनेमात तू असं काय टाकतो की त्याच्यामुळे ऑडियन्स तुझ्यासाठी येतोय. हॅलो हाय हॅलो नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे द मुक्तमुख शो म्हणजे स्टार्टच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आणि आजचा एपिसोड खास कॅन्डिड आहे. कोणासोबत आहे ते दिसेलच तुम्हाला. पण आज खरं तर असा एपिसोड आहे की ज्याच्यासाठी आम्ही काही ठरवलं नाही काय बोलणार. आम्हाला असं माहिती आहे की त्या गप्पा रंगत जाणार आहेत, त्या फ्लोमध्ये असं मजा येत राहणार आहेत, नवीन नवीन गोष्टी कळणार आहेत. तर आज आपल्यासोबत आहेत लेखक, दिग्दर्शक, अभिनेता हेमंत ढोमे आज आमच्यासोबत आहे. तुझं खूप खूप स्वागत आहे या शोवरती. थँक्यू. मी अजून एक आमचं नातं सांगतो. मी खरं तर हेमंतची जी पहिली मूवी होती ॲज अ डिरेक्टर, बघतोस काय मुजराकर, त्या मूवीचा मी सोशल मीडिया मॅनेजर होता. तेव्हा मला म्हणजे माझ्या बऱ्याचशा चुका त्यांनी आधी पदरात पाडून घेतलेल्या आहेत, त्यामुळे मी आज चुका करायला मोकळा आहे. आणि तू नंतर सोशल मीडियावर एवढं मोठं काहीतरी करशील असं तेव्हा वाटलं नव्हतं. शार्दूल अरे हॅशटॅग चुकला यार वगैरे इथून सुरुवात झाली होती यार. पण खूप ग्रेट, खूप मस्त. एकतर मी स्वतः फोन केलेला आहे की मला इथे येऊन गप्पा मारायच्यात, कारण खूप छान तुम्ही काहीतरी करताय आणि खूप वेगवेगळे विषय तुम्ही हाताळताय. हे नुसतं काही एका मीडियमसाठी राहिलेलं नाही किंवा एका फील्डसाठी राहिलेलं नाही. फार वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही कव्हर करताय आणि खूप शांतपणे काहीतरी शिकायला, काहीतरी नवं समजून घ्यायला आम्हीसुद्धा ते बघत असतो. सो कमाल कमाल. येस, थँक्यू. मग बोलणं सुरू करण्यासाठी म्हणजे ज्यावेळेस हेमंत ढोमे मुक्तमुखवर येतोय असं आमच्या ऑफिसमध्येही चर्चा सुरू झाल्या होत्या. त्यास काय बोलता येईल, काय काय गोष्टी विचारता येईल याच्याबद्दल आम्ही एक छोटं जॅमिंग सेशन केलं होतं. आणि परत परत फिरून ना एक गोष्ट लक्षात येत होती की ती म्हणजे आता सगळेजण एका बाजूला ओरड करतात की कसे लोक मराठी सिनेमा बघायला जात नाहीत, मराठी सिनेमा येतात आणि मग ते चालत नाहीत, मग त्यांना स्क्रीन्स मिळत नाहीत आणि हे सगळं. पण या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला ना तर कदाचित त्या तुझ्या बाबतीत लागूच होत नाही. म्हणजे आत्ता मराठीत म्हणजे अर्थात चांगली गोष्ट आहे ती की मराठीत काही सिनेमे जर चालत असतील, हेमंतचा सिनेमा आहे तर तो चालतो आहे. तर मला हे खरं तर खूप उत्सुकता वाटते ज्यावेळेस एका पॉईंटला, कारण जर हेच जर खरं मानायचं आपण की मराठी सिनेमा चालत नाही तर ते सरसकट सगळ्या सिनेमांच्या बाबतीत घडायला पाहिजे ना. मग त्या ऑडियन्सने कुठलेच सिनेमे पाहायला नाही पाहिजे. पण हेमंतच्या सिनेमाकडे लोक जातात आणि त्याचे सिनेमे बघतात. तर मला खरं तर ही खूप उत्सुकता आहे की तुझ्या सिनेमात तू असं काय टाकतो, तू कसा सिनेमा बनवतोयस, काय अप्रोचने बनवतोयस, कोणासाठी बनवतोयस आणि कसा लोकांपर्यंत घेऊन जातोयस,
की त्याच्यामुळे ऑडियन्स तुझ्यासाठी येतोय? एक खूप महत्त्वाची गोष्ट मी आणि क्षिती अर्थात क्षिती चा खूप मोठा यामध्ये रोल असतो. म्हणजे गोष्ट निवडण्यापासनं तर ती गोष्ट स्क्रिप्ट मग एडिट मग सिनेमा थिएटरला येईपर्यंत अर्थात आम्ही दोघं नवरा बायको असल्यामुळे घरातही तेच चालू असतं आमचं दिवस रात्र. सो आम्ही ना खूप मोठ्या प्रमाणात स्वतःचं काम ॲनलाइज करतो. म्हणजे झिम्मा झाला तर झिम्माला आलेल्या निगेटिव्ह कमेंट्स ह्या आम्ही पहिल्या लक्षात घेतो. आम्ही पॉझिटिव्हकडे जातच नाही. म्हणजे पॉझिटिव्ह तर येतात, छान झाला सिनेमा असं वाटलं, पण मग छान झालं तर छान काय आवडलं एक्झॅक्टली, मग एक्झॅक्टली काय भिडलं, हो अच्छा हे भिडलं. म्हणजे झिम्मामध्ये क्षितिजोगचं पात्र आणि निर्मिती सावंतचं पात्र हे सर्वाधिक आवडलं. ॲब्सोल्युटली. मला क्षितीचं पात्र असं वाटलेलं मला आणि क्षिती दोघांनाही की हे बोर करणार आहे हा सिनेमा. हा म्हणजे हे खूप बोरिंग पात्र आहे आणि त्याची भीती होती प्रचंड. आणि ते करताना ना असं झालं की नाही नाही हे इमोशनली खूप हेवी होतं आहे. पण ते आवडलं ना तेव्हा आमच्या लक्षात आलं की अत्यंत जेन्युअन रिलेटेबल इमोशन जर डिलिव्हर केली तर इमोशन सुद्धा वर्क होते आणि तीही एंटरटेनमेंटचा भाग आहे. सो आम्ही झिम्मा केला, सनी केला, मग झिम्मा 2 केला. मग झिम्मा 2 आल्यानंतर एक महत्त्वाचा फीडबॅक आला आणि आम्ही ओपनली सांगतो आम्हाला असं काही नसतं की आपलं काम म्हणजे भारीच आहे वगैरे. एक महत्त्वाचा फीडबॅक आला की झिम्मा जास्त गमतीशीर होता, झिम्मा 2 तेवढा गमतीशीर झाला नाही. म्हणजे लोकांना फन कुठेतरी मिसिंग वाटलं त्याच्यात कम्पेअर्ड टू पहिला. आणि मग आमच्या लक्षात आलं की नाही नाही ओके, ऑडियन्सला आपल्याकडनं कदाचित फन जास्त हवंय. तर मग आता काय, म्हणजे आता मध्ये ही ओरड झाली माझ्यावरती की हा काय इंग्लंडलाच सिनेमा बनवतो आणि लंडनचेच सिनेमे असतात. तर यावेळेला ठरवून असं केलं मी की झिम्मा 2 नंतर आपण भारतातच करायचं शूट. मग त्यात असं झालं की नाही आता क्षितीने एक आग्रह धरला की आपल्या गावातच करायचा शूट यावेळेला सिनेमा. आणि या फर्स्ट क्लास दाभाडे या सिनेमाच्या निमित्ताने ते सगळं जुळून आलं. सो परत तेच की तो सिनेमा बनवताना आधीच्या सर्व रिॲक्शन्स डोक्यात घेतल्या की ओके हे वर्क होतंय, हे वर्क होतंय, हे नाही वर्क होतंय. आणि मग आपल्याला काहीतरी सापडतं बघा. आपल्याला कळलं असं नाही म्हणतायत पण काहीतरी सापडतं. ते असं वाटलं मला की रिलेटेबल कॅरेक्टर्स आपली वाटतील अशी पात्र आणि लोक पात्रांच्या प्रेमात आता जास्त पडतात. कथा कायच नवीन सांगणार तू काय आता अजून नवीन गोष्ट काय करणार, झाल्यात सगळ्यांनी सांगून हजारो पद्धतीने. तुला मांडणी वेगळी करावी लागेल आणि तुला पात्र कदाचित वेगळी मांडावी लागतील. मग गंमत बघायची झाली तर आपल्या आयुष्यावर सुद्धा इन्फ्लुएन्स फ्रेंड्स किंवा धिस इज अस नावाचा शो तुम्ही बघितला बरोबर. अगेन पात्र म्हणजे फ्रेंड्स एका पॉईंट नंतर असं झालं होतं की हा काय रिॲक्ट होणार याच्यासाठी आपण थांबलेलो असायचो. किंवा धिस इज अस सुद्धा तेच आहे. सो मला असं वाटतं की पात्रांमध्ये इन्व्हेस्ट केलं तर कदाचित प्रेक्षकांना ते आवडेल. मी अजून परत एकदा स्पष्ट करतो की मला कळलंय असं मला वाटत नाही, पण मला असं वाटतं की बहुतेक हे हवंय. मग जे हवंय ते डिलिव्हर करावं. आपण आता मी आणि क्षिती निर्मिती क्षेत्रात सुद्धा आलो. म्हणजे झिम्मापासून आता हा 4था सिनेमा आहे जो आम्ही प्रोड्यूस सुद्धा करतोय. सो आता एकदा दुकान टाकलं ना तर लोकांना काय हवंय तेच दुकानात विकलं पाहिजे. दुकान टाकून मी हेच विकणार असं नाही म्हणतायत. तुझ्याकडे विकत घ्यायला आलेला जर म्हणाला की मला मीठ असं नाही असंच हवंय तर तसं मीठ आणावं लागेल तुला त्या दुकानात. तुला ते डिलिव्हर करावंच लागेल. बरोबर. मला असं वाटतं की तो सिनेमा बनवताना तुला काय बनवायचंय याच्यापेक्षा प्रेक्षकांना काय बघायचंय याचा विचार आधी करून मग तुला त्यांना आवडेल असा तुला हवा असलेला सिनेमा बनवावा लागेल. सो कुठेतरी हा फॉर्म्युला डोक्यात ठेवून आम्ही आत्ता काम करतोय. बाकी आम्हाला हे नाही माहिती की हा वर्क होईल की नाही होईल, याला किती नंबर्स येतील नाही येतील. त्याच्या पुढे आता गेलोय आम्ही. अर्थात बिझनेस आहेच की 2 रुपये लावले तर 2 रुपये आले पण पाहिजेत. आणि मला वाटतं हा फॉर्म्युला वेळोवेळी सिद्ध केल्यामुळे आता माणसं पण जोडली जाऊ लागली. म्हणजे मागच्या वेळेला कलर येलो आनंदेल राय सारखी माणसं जोडली गेली, यावेळेला टी सिरीज जोडलं गेलं. सो बहुतेक त्यांना असं वाटतं बरं तेही वेडे नाही आहेत, ते टी सिरीज आहे म्हणजे त्यामुळे त्यांना बहुतेक असं वाटतंय की इथे बिझनेस होईल. दे आर नॉट हिअर टू बॅक गुड सिनेमा आणि हे सगळ्यांना मला असं वाटतं ह्या खूप स्वतःला घालून दिलेल्या समजुती आहेत. गुड सिनेमा आणि असं तसं
जो प्रेक्षकांना आवडतो तो गुड सिनेमा, असं माझं स्पष्ट मत आहे. मला याबद्दलच बोलायचं आहे खरं तर, की एस्पेशली जेव्हा आपण क्रिएटिव्ह किंवा आर्ट या क्षेत्रात येतो, एक तर क्रिएटिव्ह म्हणून आर्ट हा वेगळा ह्याच्यात जातो, क्रिएटिव्ह क्षेत्रात येतो, तेव्हा जेव्हा आपण त्याच्यात काहीतरी इन्व्हेस्ट करतोय, वेळ, काळ, पैसा, घाम सगळं, तेव्हा त्याच्याकडे बिझनेस म्हणून बघण्याला अजून पण टॅबू का लागलेला आहे. म्हणजे जर जेव्हा मी काहीतरी 100-200 लोक एकत्र आणून त्याच्यावरती काही काळ, 1 महिने 2 महिने लिखाणासाठी 1 वर्षभर घालून तयार करतोय, तर ते एक प्रोडक्ट आहे, तो एक बिझनेस आहे. तर त्याच्यासाठी बिझनेसची गुणसूत्र लागणं स्वाभाविकच आहे ना, की मी एवढे पैसे घातले, त्यातनं एवढे पैसे आले पाहिजेत. मग त्याच्यासाठी म्हणजे हा अट्टहास कुठून येतो, की मला हवंय ते मी करणार. कारण फ्रँकली हे मान्यच आहे की लोक हे सांगणार नाहीत की त्यांना काय हवंय, लोक ते सांगणार की मला हे आवडतं, मला ते आवडत नाही. त्यातनं काय बनवायचं आहे हे आपल्याला ठरवणं गरजेचं आहे. बट ॲज अ क्रिएटर तू ते कसं शोधतोस, कारण का ते अवघड आहे. म्हणजे कारण अल्टिमेटली लोक हे नाहीच सांगत आहेत की मला भारतीय जेवण खायचं आहे, लोक हे सांगतात की मला कंटाळा आलाय आता इटालियनचा, असं सांगण्यात. मग देन यू हॅव टू फाइंड आउट की ओके, त्यांना आता आउटसाईड फूडचा कंटाळा आलाय, त्यांना आता इंडियन काहीतरी छान पद्धतीने द्यायचं आहे, फॉर एक्झाम्पल. बरोबर. म्हणजे सिनेमा बनवताना तुम्ही विचार नाही करणार आणि मग सिनेमा बनल्यानंतर तो प्रेक्षकांसमोर आल्यानंतर जर तुम्ही रडाल की काय हे प्रेक्षक येतच नाहीत वगैरे, तर मला वाटतं प्रेक्षकांना यायला प्रेक्षकांसाठीचा सिनेमाच आधी बनवावा लागेल. म्हणजे ज्याला आपण लोकाभिमुख म्हणतो तेच करावं लागेल. म्हणजे त्याला चॉईस नाही आहे दुसरा. किंवा मग रडू नका, किंवा मग ही तयारी हवी की माझ्याकडे 10 करोड आहेत आणि ते 10 करोड मी आता उडवणार आहे आणि मग मला हवा तसा सिनेमा मी बनवला, प्रेक्षक आले नाही आले मला काही फरक पडत नाही. पण मग जर तुम्ही थिएटरसाठी बनवताय तर त्या थिएटरमध्ये लोकही लागतील बसलेले समोर, तर त्यांना जे हवं आहे तेच बनवावं लागेल. आपल्याकडे काहीही चॉईस नाही आहे. म्हणजे मला असं वाटतं की आजूबाजूचं काम बघावं लागेल. आपण कोणाला तरी फॉलो करण्यापेक्षा आपला ट्रेंड काढावा लागेल. सी ऑलवेज ट्रेंड नवीनच वर्क होतो ना. आता इंस्टाग्रामवर सुद्धा ते काहीतरी आलंय, ते असं असं खेचून माणूस पप्पी घेतो वगैरे, नवीन ट्रेंड आला ना. मध्ये ते होतं रांगेत असे उभे राहायचे आणि मग मान हलवायची म्युझिक. सो नवीन ट्रेंड ना. आता तोच ट्रेंड पुढची 20 वर्ष ट्रेंडिंग नसणार आहे, नवीन येणार आहे. सो ते नवीन काय आहे हे सतत स्वतःला अपडेट करावं लागेल. आणि ते अपडेट करायला कुठेतरी कमी पडतोय आपण सगळे, असं मला वाटतंय. समाजाचा अभ्यास करावा लागत असेल ना, कारण का अल्टिमेटली जर आपण म्हणजे सामाजिक समाजात जाऊन ते विकतोय, तर एवढा मोठा ऑडियन्स आहे, ते गणित आहे त्याचं की बाबा एक किमान 5 ते 10 लाख लोकांनी तिकीट काढून ते सिनेमा बघितला तर कुठेतरी तो चालणार आहे सिनेमा, तर त्याचे 100 कोटी होणार. सो त्याच्यासाठी 5-10 लाख लोकांना आवडणारा, सो त्याच्यासाठी 5-10 लाख लोकांचा अभ्यास पण पाहिजे ना कुठेतरी. म्हणजे यू हॅव टू नो. म्हणजे असं नाहीये की तुला बायकांचा ऑडियन्स चालतो म्हणून तू झिम्माटू काढलास, नाही, तुझा काहीतरी अभ्यास होता त्याच्यामध्ये. ते कुठून येतं, म्हणजे हाऊ डू यू ऑब्झर्व दॅट, म्हणजे हे ऑब्झर्वेशन्स कुठून येतात. आणि जस्ट टू ऍड दॅट की आता ऑडियन्स आपण 2-3दा बोललो. कोण आहे हा ऑडियन्स? म्हणजे मराठी सिनेमाला ऑडियन्स जात नाही, तो मराठी सिनेमाचा ऑडियन्स हिंदीला जातो, तमिळला जातो, इंग्लिशला जातो, काय नेटफ्लिक्सवरती बघतो, इतर ठिकाणी जातो. कोण आहे हा ऑडियन्स? म्हणजे तू जेव्हा सिनेमा बनवतो तुला कसं कळतं की हा माझा ऑडियन्स आहे? अरे माझे आई बाबा आहेत माझा ऑडियन्स मुळातच. माझ्या आईबाबांनाच माझं काम आवडणार नसेल तर मग मी काय करतोय, मग का करतोय? बरं, दे आर ऑल्सो एक्सपोज टू कोरियन सिनेमा. बरं, ह्या लॉकडाऊनमध्ये फार भयानक गोष्ट ही घडली की लोक प्रचंडच म्हणजे त्यांना एक्सपोजर मिळालं आणि वेगवेगळ्या भाषेतलं म्हणजे बघायला लागले लोक. आणि मग आता आपण पकडले गेलो सगळे. मग आता त्यांना कळायला लागलं कलर करेक्शन, कॅमेरा अँगल्स, हा सिनेमा DI करताना चुकला, अशा कमेंट्स येऊ लागल्या आता खाली. सो ते एज्युकेट झाले, त्यांची अभिरुची थोडीशी बदलतीये. आपल्याला ते फॉलो करावं लागेल. आपल्याला म्हणजे आम्ही म्हणलं तसं त्या ज्या कमेंट्स आहेत त्याही फॉलो करतो. म्हणजे आता वेड सारखा चित्रपट जेव्हा चालतो आणि एवढा चालतो तेव्हा नेमकं काय घडलं, नेमकं काय आवडलं, काय वर्क झालं. म्हणजे जिनिलियाजींनी मराठीत पहिल्यांदा काम केलं हे नाही वर्क झालं, हे सगळं वरवरचं आहे. म्हणजे रितेशजी आणि जिनिलिया वहिनी महाराष्ट्राच्या, ही एक आपलेपणाचं फिलिंग होतं, परंतु तरी सुद्धा त्यांनी आपला रूटेड सिनेमा बनवला. बघितलं तर घर, आजूबाजूची माणसं, पात्र, हे सगळं खूप रूटेड आहे. तर मला असं वाटतं मराठी प्रेक्षकांना आपली गोष्ट
ही रुटेड बघायची बहुधा, म्हणजे जे आपलं आहे, आपल्या भाषेतलं आहे. बाकीच्या भाषांचं त्यांनी समजून घेतलेलं आहे की ओके, अमेरिकेत असं कल्चर असतं तर तिथे असं चालू शकतं. किंवा तू म्हणालास तसं मराठी प्रेक्षक जात नाहीत असं नाही आहे. सर्वाधिक कांतारा, KGF, पुष्पा या सिनेमांचं सर्वाधिक कलेक्शन हे पुण्या मुंबईचं, Yes, म्हणजे absolutely. महाराष्ट्रातनं सगळ्यात मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. आज हिंदी सिनेमा किंवा साऊथचा कुठलाही सिनेमा बनवताना महाराष्ट्राला टार्गेट करते. त्याच्यात मराठी भाषा येते पुष्पामध्ये. बऱ्याच गोष्टी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांविषयीची वाक्य येतात. ती काय येतात? कारण त्यांना स्वतःच्या ऑडियन्सला प्लीज करायचं हे कळलंय आणि त्यांनी ऑडियन्स शोधलाय की तो महाराष्ट्रात आहे. म्हणजे ही गर्दी करून जाणारी माणसं महाराष्ट्रातलीच आहेत ना, का ती कुठनं एका तबकडीतनं उतरली आहेत आणि आता सिटी प्राईड कोथरूडच्या बाहेर उभी राहिली नाही. ते घरात बसलेले होते, त्यांनी ठरवलं की हे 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 मला बघायचं आहे. आपण काहीतरी वेगळ्या डिल्युजनमध्ये आहोत. आपण स्वतःची समजूत काढतो आहोत की मराठी प्रेक्षकांना चित्रपट बघायचा नाही आहे वगैरे, ही समजूत काढतोय आपण. ते नाही बघत आहेत. जसं ते आहे रे, 10वीला बसल्यावर पास व्हावंच लागतं ना. कोण करणार पास? तुला अभ्यासच करावा लागेल. मग तुला चॉईस नाही आहे. मग माझ्या शिक्षकांनी शिकवलंच नाही मला आजवर. हे काय बोलतोयस तू? तू अभ्यास कर. पण आणि आता नाही शिकवलं ठीक आहे, आता आहे सगळं आजूबाजूला. आता युट्यूबवर जा बघ, सगळं आहे. युट्यूब आहे, तू गुगल केलास कुठलाही प्रश्न तर उत्तर आहे. व्हॉट्सअपवरती AI आलंय. छोटी छोटी मुलं आता विचारतात की हे कोण होतं, खाली लिहून येतं. माहिती मिळाली तुला, सो तू माहिती जनरेट कर. तू थोडं शिक, स्वतःला एज्युकेट कर, स्वतःला अपडेट कर, असं मला वाटतं. आणि तो प्रयत्न मी करत राहतोय. मला वाटतं ज्या दिवशी मी असा डिल्युजनल होईल की नाही मराठी प्रेक्षकांना काही बघायचंच नाही आहे, त्या दिवशी मी थांबलं पाहिजे. करेक्ट. म्हणजे इथे मला ॲज अ मराठी प्रेक्षक म्हणून ना, मी तसा जरासा चेंगाट माणूस आहे, तर मी कायम गणित करतो किंवा किती पैसे लागणार आहेत. मला जर एक फॅमिली म्हणून जायचं असेल, 4 जणांचं तिकीट काढायचं आहे, त्या 2 तास ट्रॅफिकमधनं जायचं आहे, पेट्रोल टाकायचं आहे, तिथे जाऊन मला काय समोसा पॉपकॉर्न खायचं आहे, छान एसीत बसायचं आहे, तर साधारणतः मला 2,000 रुपये प्लस 4 ते 4.5 तासाचा वेळ द्यायचा. पण इज इट वर्थ इट? तर ह्याचं उत्तर जर मला येस असेल तरच मी जाऊन बघणार आहे ते. हो. आणि मी बघतो हे, मी 2,000चं 4,000 पर्यंत पण नेणार आहे जेव्हा इंटरस्टेलर येईल. हो, मग देतात ना महागडी तिकीट. आता ते नीता मुकेश अंबानी कल्चरल सेंटर जे आहे तिथे जी इंग्लिश नाटकं येतात बाहेरनं, 20-20, 30-30 हजार रुपयाची तिकीट आहेत. लोक काढतात आणि मराठी लोकही काढतात. हा, का काढतात? कारण त्यांना असं वाटतं की मला म्हणजे तो ट्रस्टचा मुद्दा झाला. मला ट्रस्ट वाटतोय या कलाकृतीमध्ये किंवा या सिनेमामध्ये, या नाटकामध्ये, की मी एंटरटेन होणार आहे, मला छान वाटणार आहे. सो मी प्रवास करून आलो गर्दीतनं, तो कोणालाच चुकलेला नाही. घाम येतोय, कटकट झाली, कोणीतरी हॉर्न वाजवतंय, हे सगळं करत करत प्रेक्षकांनी थिएटरमध्ये यायचं. पुन्हा काहीतरी रडगाणं बघायचं, कोणीतरी मरतंय आणि मग दुष्काळच आहे आणि मग असं कोणीतरी खूप उन्हात काहीतरी बघतंय. तर मला असं होतं हे रोजचं जगणं आहे. म्हणजे मला असं वाटतं की मला छान वाटू दे माझ्या आयुष्याबद्दल. मला तो सिनेमा बघून असं वाटू दे की हा एंटरटेन झालो मी. मला ती स्माईल घेऊन बाहेर पडू दे की तू म्हणालास तसं माझे 2,000 4,000 ओके, हरकत नाही, पुन्हा उडवीन. कारण मीही विचार करतो रे कुठलंही, असं नाही आहे काही कुठेही आपण हॉटेलमध्ये जाताना पहिले विचार करतो हे महाग आहे का काय आहे. आपण प्रत्येकजण विचार करतो. बरं, मराठी मेंटॅलिटी थोडीशी अशी आहे की तू जर सोनीचा TV घेतलास तर मग तो कसा चालतोय हे 2 महिने मी आधी बघीन तुझ्या घरात. मग तू जर म्हणालास की नाही डावीकडे काळा डॉट येतो याच्यात, हे नको ते सोनी नकोच, आपण घेऊया पॅनासॉनिक. कळलं? तसा मराठी माणसाचा मूळ स्वभाव आहे. त्याच्यामुळे चित्रपटांच्या बाबतीत सुद्धा तेच आहे. मला असं वाटतं की समोरच्यानी किती स्ट्रॉंगली समोरची व्यक्ती सांगते आपल्याला नाही छानच आहे जाऊन बघ, तोवर आपणही ते कष्ट घेत नाही. वर्ड ऑफ माउथ मेजरली. आणि त्याच्यात काही चूकही नाही. मला जरा विचारू दे 2-4 लोकांना सुद्धा की बरं आपण असेही सिनेमे बघितलेत की गाणी जबरदस्त, टीजर जबरदस्त, ट्रेलर जबरदस्त, आत गेलो अरे काय फसवलं, ते 2.5 मिनिटाचं चांगलं होतं तेवढंच दाखवलं फक्त, असंही होतं. सो मला पैसे स्पेंड करताना मी जर विचार केला 2दा-3दा तर काही चूक नाही आहे त्याच्यात. सो वर्ड ऑफ माउथ स्ट्रॉंग व्हायला सुद्धा तो ट्रस्ट, पुन्हा मी म्हणलं ना, मी
माझ्या सगळ्या कंटेम्पररीजच्या वतीने हे बोलतो की आम्ही सगळे मिळून मराठी ऑडियन्स आणि मराठी सिनेमा याच्यामधला ट्रस्ट बिल्ड करायला कमी पडतोय. तो ट्रस्टच राहिलेला नाही. ते जर इतर भाषातलं पैसे खर्च करून बघतायत, ते मराठी सिनेमा का बघत नाही आहे, तर आपण क्वांटिटी आणि क्वालिटी याचं गणित बांधायला चुकतोय. म्हणजे 120 ते 130 सिनेमे सेन्सर होतात एका वर्षात. आपल्या लक्षात किती राहतात? 4, 5, 6, 7, 10. म्हणजे जर 100 म्हणलं तर 10% हे प्रमाण कसं असेल? हे आपल्याला कुठेतरी 40-50% न्यावं लागेल. बरं, मला ही बोंब चुकीची वाटते की बघा मल्याळम सिनेमा कुठे चाललाय. नाही, मल्याळम सिनेमाचा त्याचा पेस आहे. विषयांची निवड वेगळी आहे. अतिशय इंटेन्सली काहीतरी छान शांतपणे त्याच्या पेसनी बघण्याची सवय तिथल्या प्रेक्षकाला लागली. पण तो रुटेड पण आहे ॲज यू सेड. हो, त्याच्यात अजिबात त्यांना नाही वाटत प्रॉब्लेम काही. नाही. तर त्यांचं कल्चर प्राऊडली आणि छानपणे, म्हणजे अगेन याचा अर्थ प्राऊडली म्हणजे ते फाटकी लुंगी नाहीत दाखवतात, तेही ते छान क्राफ्टफुली आणि सुंदर दाखवतात. एस्थेटिकली ब्युटिफुल. पण मला त्याच्याचकडे यायचं आहे की मराठी सिनेमा आपण ज्यावेळेस काही इतर फिल्म सोबत पण कम्पेअर करतो, ॲज ऑडियन्स मला ना असा तेवढा तगडा व्हिज्युअली तगडा सिनेमा दिसतच नाही रे. म्हणजे पुष्पा बघतो मी आणि मग मला ऑप्शन नसेल तर मग मी त्या भाषेत जाऊन बघतो. मला तो एक्सपिरियन्स घ्यायचा असतो. मला तो स्क्रीनचा मोठ्या स्क्रीनवर मी जर चाललोय, कारण आता सगळेच सिनेमे एका पॉईंट नंतर टीव्हीला येणार आहेत, नंतर OTTला येणार आहेत, कुठंतरी ते जाणारच आहे. तर मला ते बघायला मिळत. मला थिएटरवर जाण्यासाठी हेच कारण पाहिजे की मला मोठ्या याच्यावरचा एक्सपिरियन्स पाहिजे काहीतरी. तर तो एक्सपिरियन्स मराठी सिनेमा का देत नाहीत? तुझ्या प्रश्नाचं उत्तर ना मी एक आत्ताचं उदाहरण देऊन तुला हे करतो. तू वेड हा सिनेमा बघितला? हो, तुला कसा वाटला व्हिज्युअली? चांगला मला सुंदर वाटलं. चांगला वाटला. Correct? Absolutely. आता त्या माणसाने ज्या बजेटमध्ये बनवलं, ती रिस्क त्याला घ्यावीशी वाटली की ओके, मी हे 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 या गणिताचं बनवतोय, ही अशी अशी टीम बांधतोय, इथनं कॅमेरे असे आणीन, हे करीन, असे शॉट्स घेईन, त्याला स्टाईलाइज्ड करूया, मस्त करूया. पुन्हा तेच निर्मात्यांना सुद्धा हा ट्रस्ट दिग्दर्शकांमध्ये दाखवायला, बजेट्स वाढवायला ते सिनेमे चालायला लागतील. मी म्हटलं ना, जसं 10%वरनं 50%वर जरी आलो ना, तरी तुला निर्माते म्हणतील ओके, काय बनवायचं आहे तुला वेगळं, ते मोठ्या बजेट. आता काय होतंय ना, अरे ते सॅटेलाईटमधून एवढे येतात, डिजिटलमधून एवढे येतात, बरं हल्ली तर येतही नाही. नो बडी इज बाईंग मराठी फिल्म. म्हणजे नॉट इवन ॲमेझॉन, नॉट इवन नेटफ्लिक्स, नॉट इवन हॉटस्टार. तर जे कोणी बोलत असतील असे की ते एक पिक्चर करायचा, रिटर्न ते एवढे येतात, ॲमेझॉन एवढ्याला घेतं, हे एवढ्याला घेतं, तर ते दादांत खोटं आहे. आता सॅटेलाईट डील्ससुद्धा तुझा सिनेमा तू रिलीज कर, तो चालव, तो चालला तर तुला पैसे देतो, इथपर्यंत आलेला आहे. सो ही परिस्थिती म्हणजे आम्हीच तयार केलेली आहे, आम्हीच बनवलेली आहे. सो त्याच्यामुळे निर्मात्यांना तो ट्रस्ट यायला, म्हणजे मला खरंच खूप कौतुक वाटतं रितेशजींचं की त्यांनी मला हवा तसं मी बनवणार, मोठ्या स्केलचंच बनवणार. आताही तो त्यांचा पुढचा सिनेमा जे बांधतायत त्याचं बजेट आणि हे सगळं मोठ्या स्केलचं आहे. मला एवढा आनंद होतो की चला या बजेटचं, या स्केलचं काहीतरी बनतंय, संतोष सिवन शूट करणार आहेत, किती भारी गोष्ट आहे ही. हे आपण करूच शकत नाही आहोत, कारण आपल्याला ना थांबा 1.5मध्येच बसवा, थांबा 2मध्ये बसवा. अरे ती रिकव्हरी नाही आहे रे. तर रिकव्हरी नाही याला आपणच आणून ठेवलं आहे. आता आपल्याला पुढे जावं लागेल आणि ही फेज सगळ्यांच्या आयुष्यात येते. म्हणजे असंही नाही आहे की ही एक ओरड आहे की मराठी सिनेमा व्हेंटिलेटरवर आहे, मराठी सिनेमा आता ऑक्सिजनवर आहे, संपलंय आता वगैरे. तर मला असं वाटत नाही. प्रत्येक बिझनेसमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये एक लो येतो. तो लो यासाठीच येतो की तुम्ही सगळ्यांनी शिकावं आणि तरच बाउन्स बॅक होणार होत आपण सगळे. आता काही लोक शिकायला आणि अनालाइज करायलाच कमी पडत असतील तर काय बोलायचं. म्हणजे आपल्याला शिकावं लागेल, आपल्याला काय बनवायचं काय नाही बनवायचं यासाठी एकमेकांशी बोलावं लागेल. खूप छान गोष्ट परेश मोकाशींनी परवा मला मेसेज केला की अरे माझ्या सिनेमाला हवं तितकं काही जमवू शकलो नाही मी, पण तुझा टीजर ट्रेलर सगळं बघून मला असं वाटतंय की तू ते वर्षाची सुरुवात करणार आहेस चांगली आपल्या सगळ्यांसाठी. हे किती छान आहे आपल्या सगळ्यांसाठी. किंवा मधुगंधा मला फोन करून म्हणते की अरे माझ्या सिनेमाला तुझा टीजर लाव. मुक्कामपोस्ट बोंबिलवाडीच्या सिनेमाच्या आधी आपला टीजर दिसतो फर्स्ट क्लास दाभाडेचा, तर ते लाव. तर हे सुद्धा व्हायला पाहिजे. म्हणजे याच्यात उगाच आतून एक स्पर्धा, मग माझाच सिनेमा ग्रेट, तुझा नाही ग्रेट, हे सगळं न करता आत्ताच्या फेजमध्ये थोडं एकमेकांना धरून, एकमेकांशी बोलून
कलेक्टिव्हली काहीतरी छान बनवावं लागेल, ती पॉझिटिव्हिटी पुन्हा एकदा आणावी लागेल. आणि मला असं वाटतं ती आहे सुद्धा. म्हणजे मी अतिशय पॉझिटिव्ह माइंडसेटनी काम करणारा माणूस आहे. मला कधीही असं वाटत नाही की मराठी इंडस्ट्रीची बोंबाबोंब आहे. मला नाही वाटत आहे. दिग्दर्शकांची बोंबाबोंब आहे, निर्मात्यांची बोंबाबोंब आहे. प्रेक्षक जात आहेत की नाटकांना गर्दी करतायत. तुम्ही आता वेगवेगळे कार्यक्रम, आता तुमचाही एक कार्यक्रम आहे कधीतरी जानेवारी एंडला, गर्दी करणार आहेत त्याला, पॅक असणार आहे तो शो, मी लिहून देतो. कारण त्यांना बघायचं आहे, त्यांना हवी आहे एंटरटेनमेंट. पण तुम्ही एंटरटेनमेंटच्या नावाखाली काहीही विकणार असाल तर मग ते नाही चालणार. म्हणजे आत्ता हे जे बोलतोय ना आपण की तिकीट आणि त्याच्या पलीकडे की तुम्हाला आवडतंय ते, सो इथे कुठेतरी वाईडर अंडरस्टँडिंग ऑफ ऑडियन्स किंवा वाईडर ऑडियन्सचं अंडरस्टँडिंग कमी पडतं का? कारण का आपण जर अगदी महाराष्ट्राचं गणित बघितलं का, महाराष्ट्राच्या मागेच सगळे लागलेत प्रेक्षक म्हणून. भारतात 8,000 स्क्रीन्स आहेत साधारणतः, 8-8,500, त्यातल्या 3-3,500 साऊथमधल्या 4 आहेत, राहिलेल्या 4,000 वरती आहेत. आणि 1,500 स्क्रीन्स आहेत, 1201 स्क्रीन्स महाराष्ट्रातच ज्याच्यातनं सगळ्यात जास्त पैसे येतात. त्यातल्या पण अर्ध्या स्क्रीन्स मुंबई पुणे ह्या सेक्टरमध्ये आहेत. तर फक्त त्या ऑडियन्ससाठीच अखंड भारतीय सिनेमा पण त्यांच्या मागे लागलाय आणि त्यांच्याच मागे हॉलिवूडवाला पण जर इंडियात येत असेल मागे लागलाय आणि त्यांच्याकडेच आपण 1.5 कोटीचं बजेट घेऊन पण मागे लागलो. म्हणजे मुफासा सुद्धा शाहरुख सरांनाच डब करायला सांगताय ना. मग त्यांनाही बिझनेस तसा करायचा आहे. सो ते 100%, तू म्हणतोस ते 100% वायडर पर्स्पेक्टिव्हनी काम करावंच लागेल. म्हणजे तुला नागपूरच्या प्रेक्षकांनाही हा सिनेमा आपला आहे असं वाटवावं लागेल. तुला जळगाव, धुळे या भागाला, म्हणजे फक्त मुंबई, पुणे, ठाणे, नवी मुंबई याच्या पलीकडे तुला आता वाढावं लागेल. म्हणजे तुला तिथली लोकेशन्स, तिथली माणसं, तुला माहिती आहे, मी म्हणजे प्रेक्षकांना असं वाटेल आता हा बोलतोय ते इंग्लंड वगैरे करून आल्यावर, पण इतक्या सुंदर सुंदर जागा आहेत. अमरावती वगैरे काय सुंदर आहे अरे. म्हणजे असं होतं की ही लोकेशन्स का नाही जात होत आपण तिकडे, आपण का जाऊन शूट नाही करत होत. आपण ग्रामीण म्हणल्यावर आपण जाणार वाई सातारा, आपल्याला तोच एक तो घाट दिसतो, सगळी गाणी तिथेच, ती नदी आहे बाजूला, 30 दगड आहेत. सगळ्या काळात तोच घाट होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिनेमातही होता. मग काय बनवू आपण, तेच आहे. सगळे शपथ वाईच्या मंदिरातच जाऊन घेतात. सो त्याच्यामुळे हे आपण स्वतःला किती सरकारी पद्धतीने लिमिट करतोय. जाऊया ना पुढे. म्हणजे मी आत्ता जो सिनेमा बनवला तो जिथे शूट झाला तिथे आधी सिनेमात शूट झालेला नाही कुठलाच. चॅलेंजिंग एक आहे हे, प्रचंड चॅलेंजिंग आहे. कारण तुला सिनेमा शूट करायला एक यंत्रणा सुद्धा हवी. बरोबर. माझ्या सुदैवानी मी माझ्या गावी शूट करत होतो. सो माझ्याकडे माणसं होती की अरे आपल्या हेमंतचा सिनेमा, चल त्याला मदत करू. बऱ्याच लोकांना म्हणजे मी असं गेलोय की अरे हे शोरूम जरा इंटरेस्टिंग दिसतंय, बघूया जरा. मग त्या शोरूममध्ये गप्पा मारता मारता ते म्हणाले की हां हॅलो सर, ते असं थोडंसं ओळखत होते मला की चेहऱ्यावरनं असं ते मला दिसत होतं की त्यांना आठवायचं आहे पण नेमकं आठवत नाही. तर मी म्हटलं मी हेमंत ढोमे, मी असं जिम्मा माझा चित्रपट आला आहे ते आणि मी इथलाच आहे पिंपरखेडचा. तर ते म्हणले तुम्ही आपल्या भागातले? अरे तुम्ही आपल्या भागातले, मग आता काय करता इकडं, काय शूटिंग काढलंय का? मी म्हटलं हो, कारण ना शूटिंग आपल्या शोरूममध्ये काय लागतंय ते सांगा. मी म्हटलं ते टोयोटा वगैरे ब्रँडिंग वगैरे ते मी बघणार, त्याचं तुम्ही टेन्शन, तुम्ही बिंदात गाड्या दाखवा नाही तर काय करा. सो हे कुठून येतं तर मला त्याच्याबद्दलची गंमत वाटते, एक्साइटमेंट वाटते. आपण एक्साइटमेंटच क्रिएट करत नाही आहोत कोणाच्याच बाबतीत. सो ती एक्साइटमेंट करावी लागेल, आपल्याला जावं लागेल दूर, कष्ट बूड हलवावं लागेल काम करायला. आपल्याला बूडच हलवायचं नाही आहे असं मला वाटतं. तर ते केल्याशिवाय तो हे ब्रेकच होणार नाही. म्हणजे परत तेच की आपल्या इथली पात्र आपल्याला दाखवावी लागतील, मग ती नागपूरची असतील, मग ती सोलापूरची असतील. काय ना, तुमचा हिरो म्हणजे फॉर एक्झाम्पल आता सिद्धार्थ चांदेकर हा अत्यंत चार्मिंग, गुड लुकिंग असा मुलगा आहे, पण तो गिटार घेऊन असा चालतोय आणि पानं उडतायत हे मला नाही बघायचं आहे प्रेक्षक म्हणून. त्यासाठी आहे शाहरुख खान, त्यासाठी बरेच चेहरे आहेत हिंदीमध्ये. सो मला सिद्धार्थ चांदेकरनी माझ्या इथलं काहीतरी मला एक्साईट करावं किंवा मला असं वाटावं की हां असा मुलगा हवा माझ्या बहिणीसाठी, किंवा असा मुलगा मला हवा होता, किंवा याच्यासारखं बनूया. हे आपल्याला
आपण कशाच्या मागे आहोत काही माहित नाही मला. म्हणजे तेच येण्याबद्दलचाच माझा एक मुद्दा होता. बघ तुला काय वाटतं, तुलाही काय वाटतं, म्हणजे कंतारासारख्या घटना किंवा तशा रूटेड कल्चरच्या गोष्टी आपल्याकडे नाही आहेत का? काहीच्या काही आपल्याकडे. तर- अरे कोकणात Exactly. कोकणात काय गोष्टी आहेत. कोकणात सोड, मेळघाटात तिथलं कल्चर वेगळं, भाषा वेगळी, आणि त्यांच्याबरोबर बसून बोललो तरी एवढ्या गोष्टी आहेत ना. मग कंतारा ही खरं तर घटना नवी, अहिला त्यांच्याकडे असं असतं का म्हणून पाहिलं गेलं ना. कंतारा जेव्हा तिथे रिलीज झाला तेव्हा पहिले 2-3 आठवडे त्याला रिस्पॉन्स नव्हता. ते हळूहळू पसरलं आणि मग तो सिनेमा कंतारा झाला. सो आपण नवीन काहीतरी कल्चर हे जोवर एक्सप्लोर करत नाही तोवर नाही होणार. आणि आता कंताराचंच उदाहरण घेतलं म्हणून मागे आम्ही नाना पाटेकरांसोबत एक एपिसोड केला होता. तर नाना म्हणाले होते की मराठी सिनेमा तोवर मोठा होणार नाही जोपर्यंत तो इतर भाषांमध्ये डब होणार नाही. बरोबर. आपण मराठी सिनेमा इतर भाषांमध्ये डब करण्यासाठी बनवतो का? मला हा खूप लॉजिकल मुद्दा वाटला की मला एखादा साऊथचा सिनेमा बघावासा वाटतो आणि ती भाषा नाही कळत मला ती गोष्टही कदाचित खूप बेसिक असते. काय काय वेळेस तर साध्या लव्ह स्टोरीज असतात, पण इतक्या छान त्या दोन पात्रांमधलं तर छान प्रेम दाखवलेलं असतं, काही घडत नाही, अशी सुंदर गोष्ट असते, पण मला आवडतो तो सिनेमा बघायला. आपण मराठी सिनेमे बाहेर डब करून काही फायदा होईल का? तुला काय वाटतं? आपण एकतर त्या टाईपचे सिनेमे बनवत नाही आहोत जे डब होऊ शकतील, की आपण डबच करत नाही आहोत? अरे आपल्याला आपल्याच भाषेतलं चालेल की नाही याचा कॉन्फिडन्स नाही आहे. त्याला पुन्हा खर्च आहे, वेगळ्या भाषेत डब करा, ती टीम बोलवा, सगळं पुन्हा करा. गाणी ही काय सपोज तमिळमध्ये गाणी डब करायचे, त्याला एक यंत्रणा आणि खर्च आहे पुन्हा. इथं आम्हाला माहित नाही की शुक्रवारी लोक येणार आहेत की नाही आमच्या सिनेमाला, मग चालला तर बघू डब करता येतोय का, हाच विचार पाहिलाय रे. त्यामुळे ही परिस्थितीच निर्माण होत नाहीये, ती निर्माण करावी लागेल आणि ती होणार सुद्धा, मला खात्री आहे. सी हे बघ, कन्नड सिनेमा त्याची परिस्थिती अतिशय भीषण होती 4-5 वर्षापूर्वी. ऍब्सोल्युटली. आता कुठे आहे ते? आता खूप पुढे चाललंय. मल्याळम सेम होतं. मल्याळम मध्ये एवढा चांगला कंटेंटही बनत नसे, तोही खूप उथळ असायचा. पण हळूहळू ते लोक बदलत गेले, लोकांची अभिरुची बदलत गेली आणि मग ते डेव्हलप होत गेलं. सो हे नक्की की मराठी सिनेमा मोठा तेव्हाच होईल जेव्हा तो महाराष्ट्रात प्रचंड गाजेल, तो महाराष्ट्राबाहेर प्रचंड गाजेल. म्हणजे मला खूप आनंद होतो की भारताबाहेरची कम्युनिटी आता मराठी सिनेमा बघू लागली. हे पोस्ट कोविड खूप सुरू झालं, याआधी होतच होतं, पण पोस्ट कोविड हे खूप सुरू झालं. म्हणजे झिम्माचे यू वोंट बिलीव्ह मी कुठे कुठे शोज केलेत. घानामध्ये शो केला आपण, अशा ठिकाणी की जिथे कधी मराठी सिनेमा थिएटरमध्ये बघितलाच नसेल कोणी. ते का घडलं तर त्याची वॉन्ट तयार झाली की नाही आमच्याकडे पण हवंय, ते आम्ही ऐकलं, लोकांचा रिस्पॉन्स छान होता. तर ही नीड तयार करावी लागेल आपल्याला आणि मग होईल की, म्हणजे डेफिनेटली होईल. आणि कुठेतरी त्याला युनिव्हर्सल, म्हणजे तो म्हणाला त्याला डबिंगच्या याला, पण ती युनिव्हर्सल स्टोरी पण हवी ना ती तेवढी. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल जिम्मा असेल किंवा वेड सारखा सिनेमा असेल किंवा बाई पण असेल किंवा मुळशी पॅटर्न सारखी गोष्ट असेल जी कुठल्याही भारतातल्या माणसाला ती आपली वाटेल. म्हणजे एस्पेशली आता निर्मितीताईंचं जे कॅरेक्टर होतं जिम्मामधलं, ते मला माहिती आहे की ते एखाद्या लखनौ मधल्या बाईलाही असंच वाटेल की अरे मेरे साथ भी यही होता है. बरोबर. म्हणजे ते माझ्या आईवरनं इन्स्पायर्ड आहे पात्र. माझ्या सख्या आईवरनं. माझ्या आईला जाम मजा करायची असते आणि आम्ही लपून छपून खूप मजा करतो, मी आणि माझी आई. सो मला असं लक्षात आलं की अरे काय होतं आपल्याला, पुन्हा तेच आपल्याला असं वाटतं की नाही माझ्या आईचं काय कॅरेक्टर दाखवायचं आहे, आपण असं दुसऱ्याची आई जी भारी आहे तिचं दाखवू. अरे दाखव ना तुझ्या आईचं कॅरेक्टर, तरच ते अजून रिलेटेबल होईल ना, नाही तर कसं होईल? मोर पर्सनल, मोर युनिव्हर्सल. हा, जेवढं पर्सनल जाऊ तेवढं युनिव्हर्सल होणार आहे. आणि कुठलंही मोठं काम काढून बघा, आजवर कुठल्याही मोठ्या माणसाने केलेलं काम हे तसंच आहे की जेवढं तुम्ही पर्सनल जाल तेवढंच ते युनिव्हर्सल होणार आहे. सो आपल्याला आपल्या पर्सनल गोष्टी, आपल्या मातीतल्या गोष्टी शोधून काढाव्या लागतील, तर कुठे जाऊन सैराट बनेल. कळलं? तो फॅन्ड्री आउटस्टँडिंग फिल्म होती, आउटस्टँडिंग. फॅन्ड्रीमध्ये जे दाखवण्यात आलं ते लोकांना माहितीच नव्हतं की अशा पद्धतीने एक विशिष्ट समाज किंवा विशिष्ट वर्ग असं आयुष्य जगत असतो. तर हे जोवर दाखवत नाही तोवर त्याची एक्साइटमेंटच कळणार नाही. आता त्याच्यातही अजय अतुल यांचं गाणं होतं, ते गाणं बघायला ऑडियन्स आले बाय द वे.
त्यांना फॅन्ड्री तेव्हा कळलं त्या गाण्यानंतर, पण ते आले आणि आतनं चांगला सिनेमा घेऊन बाहेर गेले. ही करू शकतो ना आपण, म्हणजे त्याचं पॅकेजिंगही करू शकतो ना आपण, आपल्याला हव्या तशा गोष्टीचं छान पॅकेजिंगही करू शकतो. ॲब्सोल्युटली. म्हणजे हे आता तू फॅन्ड्रीचं उदाहरण म्हणालास, तर फॅन्ड्रीनंतर मी कुठल्या तरी कार्यक्रमात गार्गीजी त्याची एडी आहे, फर्स्ट एडी, तो गार्गी म्हणाली होती की गार्गी इस्लामपूरची आहे, तर गार्गी म्हणाले की मी इस्लामपुरात डुकरं पळताना बघितली आणि त्याच्या मागे कसं पळतात आणि ते काय पकडतात ते बघितलं होतं. सो ते इतकं कुठेतरी लहानपणी बघितलेलं पर्सनल ऑब्झर्वेशन तेवढ्या रिअलिस्टिक पद्धतीने मांडता आलं, म्हणून ते तेवढं युनिव्हर्सल वाटू शकलं. करेक्ट. आता म्हणजे नागराज मंजुळेंनी सैराट बनवताना त्या उसाच्या शेतात पळणारा मुलगा ही जी इमेज आहे, ज्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलं की ते उसाचं शेत आणि ते येड लागलं करत तो नाचत जातो, ही इमेज मी पाहिलेली आहे. ही इमेज खूप आपलीशी आहे. ही इमेज मला स्वतःला मराठीत हे करावंसं वाटणं, कारण त्यांनी ते जगून पाहिलेलं आहे. म्हणजे ते ट्रेन येणे आणि मोठ्याने ओरडणे, सो हे कुठेतरी त्यांचं बालपण आहे जे रिफ्लेक्ट होतंय. तर मला असं वाटतं की पुन्हा तेच आपलं बालपण, आपण कुठनं आलो हे सांगायला लाजलंच नाही पाहिजे. ते ग्लोरीफाय कसं करायचं, म्हणजे ते ग्लोरीफाय लोक करतील तुमचं जगणं. तुम्ही तुमचं जगणं सांगायलाच लाजला नाही तर मग ते होईल. तुम्ही लाजतच राहिलात आणि भलत्याच कशाच्या तरी मागे धावलात तर मग ते होणारच नाही. म्हणजे आता मी सांगू का, मी स्वतः आहे ना, आय एम थँकफुल की मी माझं जे चाइल्डहुड आहे ते इतकं गमतीशीर आहे. माझा जन्म ठाण्यात आहे, मग मी दरवर्षी शाळा बदलली आहे. म्हणजे 12 गावचं पाणी प्यायलेलो आहे खरा माणूस. दरवर्षी शाळा बदलली. सो मला आहे ना खूप आत्ता असे फेसबुक इन्स्टावरती मेसेजेस येतात, आपण दुसरीला एकत्र होतो, आठवलं का रे? अरे मला नाही आठवत आहे, सॉरी. मी आणि म्हणतो सॉरी मला नाही आठवत आहे, कारण एका वर्षाची काय मेमरी असणार. सो 10वी पर्यंत शाळा बदलल्या. 10वीतले काही मित्र आठवतात. एक कर्जतचे मला खूप चांगले मित्र आठवतात. जेव्हा मी 7वी 8वी बराच काळ होतो कर्जतमध्ये, 3 वर्ष एका शाळेत होतो, त्यामुळे ते मित्र मला आता आठवतात. मी त्यांच्या टचमध्ये आहे. मग मी पुन्हा 11वी 12वी मग ह्याच्यापर्यंत माझ्या ग्रॅज्युएशनपर्यंत आबासाहेब गरवारेला गेलो आणि मग मी त्याच्यानंतर मास्टर्स करायला UK ला गेलो. म्हणजे मी फिरतीवरच आहे आणि मग मी आता मुंबई शहरात काहीतरी माझं करतोय. सो मला असं वाटतं की आय एम थँकफुल की मला वेगवेगळी माणसं भेटत गेली, वेगवेगळी कल्चर्स कळत गेली, वेगवेगळ्या शहरांच्या एनर्ज्या कळत गेल्या. म्हणजे पुण्याची एक एनर्जी आहे, मुंबईची एक एनर्जी आहे, त्याचा एक पेस आहे. आता पुण्याचा पेस बदलू लागला, कारण ते खऱ्या अर्थाने कॉस्मो आणि मेट्रो झालं आणि ट्रॅफिक जाम व्हायला लागलं. झालं ते आता आता काही राहिलेलं नाही त्याच्यात. म्हणजे आता फक्त पेठा सोडल्या आपल्या, तर बाहेर सगळं काय झालंय असं होतं. म्हणजे सो त्याच्यामुळे परत तेच की हे जर पुणे शहर ही आपली आयडेंटिटी ओळखून मॉडर्न होत चाललंय, तर मग आपला सिनेमा का होत नाहीये, आपला क्राफ्ट का होत नाहीये, आपण माणूस म्हणून का नाही होतो मॉडर्न, का आपण. म्हणजे मला खूप लोक असं म्हणाले की ते फर्स्ट क्लास दाभाडेची बिगिनिंग जी आहे ना, ते आत्ताच्या ट्रेंडनुसार काय कापली. अरे मग ट्रेंड फॉलो करा, बघा आजूबाजूला काय चालू आहे, करून बघू ना, काय होईल, फार तर फार चुकेल. म्हणजे मला असं वाटतं की चुकलो तरच समजेल की काय नाही करायचंय. चुकायचीच भीती वाटत राहिली तर मग कधीच कळणार नाही की म्हणजे काय करायचं. नाही, तू आता पर्सनल स्टोरी आणि पर्सनल, जितकं पर्सनल तितकं युनिव्हर्सल याबद्दल आपण ज्यावेळेस बोललो त्यावेळेस मला हे खूप महत्त्वाचं वाटतं. कारण बऱ्याचदा कुठल्याही ग्रामीण भागातनं किंवा कुठल्याही नॉन अर्बन किंवा नॉन प्रिव्हिलेज्ड बॅकग्राऊंडमधलं ज्यावेळेस मुलं येतात त्यावेळेस त्यांना असं वाटतं की नाही आपलं तर काय ही परिस्थिती आहे आणि मग यातनं कसं जायचं. पण मला हे खूप इंटरेस्टिंग वाटतं की ज्यावेळेस तुम्ही, आता तुझं पण उदाहरण की एवढ्या मल्टिपल गावांमधनं फिरला, काय ग्रामीण भागातनं आला, इकडून गेला तिकडून गेला, तर ज्या पद्धतीची माणसं तुला भेटली, ज्या काइंड ऑफ एक्सपिरियन्सेस आले, हे सगळं तुझ्या कामात दिसतं. तुला शहराकडचं ते कल्चरही माहिती आहे, तुला गावाकडचंही माहिती आहे, तुला त्याची जाण आहे आणि ते सगळं तू आणण्याचा तिकडे प्रयत्न करतो. आणि फार मोठ्या प्रमाणात बायकांनी इन्फ्लुएन्स केलं आयुष्यात. म्हणजे माझी आजी, माझी आई, माझी बहीण, माझी बायको. आणि आता आपण बायकांचंही ऐकायला जरासंही लाजायला लागलो. मग असं ती काय सांगते मला, मी सांगणार तिला वगैरे, इकडेच काहीतरी विचित्रच आपण आपलं करून घेतोय. सो तू म्हणतोयस त्याच्याकडेच मी परत जातो की मी म्हणजे आता सिनेमा करताना किंवा काही गोष्ट करताना जेवढं
माझ्यासोबत काहीतरी घडलेलं दाखवत जाईन. माझा सनी हा चित्रपट जो होता तो सेम होता. मी एका पोलीस अधिकाऱ्याच्या घरात जन्माला आलो. पोलीस अधिकाऱ्यांचं बॅकग्राऊंड, ती मुलं, बऱ्याचदा असं एक हे असतं की विशिष्ट करप्शन असतं, हे असतं ते असतं. माझे बाबा तर नव्हते, म्हणजे हे मला माहिती आहे, कारण माझ्याहून चांगलं ते कोणालाच माहिती नाही आहे. तर अशा बॅकग्राऊंडमधला मुलगा जेव्हा परदेशात जातो आणि त्याला जे एक्सपोजर मिळतं त्याच्यावर मी सनी हा सिनेमा केला. म्हणजे अर्थात त्यातले सगळे किस्से काही खरे नाही आहेत, काही बनवलेली आहेत, नाहीतर तुम्ही म्हणाला अच्छा हेही केलंच का तू तिकडे जात. सो पण मग आता जेव्हा फर्स्ट क्लास दाभाडे करायचा तेव्हा पुन्हा मी आता काय डिसफंक्शनल फॅमिली झालंय करून याच्यावर सगळ्यांनी. मी स्वतः खूप सिनेमे, अप्रतिम सिनेमे बघितले त्याच्यावरचे. दिस इज अस. परत त्या सिरीजकडे मी येतो. मी प्रचंड इन्स्पायर्ड आहे त्या सिरीजवरनं स्वतःच्या आयुष्यातच. म्हणजे मला असं झालं की काय लेखकांनी लिहिलंय यार, काय लिहिलंय त्यांनी. एक फॅमिली आहे पण ती किती इंटरेस्टिंग आहे आणि काय काय उलगडत जातं त्याच्यात. तसं मला असं झालं की आता आपण कायच वेगळं करणार. तर पर्सनल एक्सपिरियन्सेस जेव्हा न लाजता टाकू तेव्हा कदाचित त्यातनं काहीतरी फुलेल. म्हणजे मी परत तेच, मित्र नाहीत ना, म्हणजे दरवेळेला शाळेत गेलं की 6-7 महिने याच्यात जायचे की यांच्याशी मैत्री करायची का नाही. मग आपलं, मी पहिल्या बेंचवरचा मुलगा कायम, कारण तेही तसे वागवायचे ना, अरे इथले इन्चार्ज आहेत ना त्यांचा मुलगा आहे, मग मी आपला पहिल्या बेंचवर, मॉनिटर मलाच करणार का तर ह्याच्याशी कोणी राडे करणार नाहीत, ह्याचे बाबा पोलीस आहेत. तर मी मॉनिटर असायचो. अरे पण मला नव्हतं व्हायचं मॉनिटर, मला कधी कधी त्यांच्यात बसायचं होतं पण माझ्याकडे ते आलंच नाही. आणि मी त्यामुळे ना असं एक, माझ्या माहितीत तरी 8वी-9वी पर्यंत अत्यंत नेबळट आणि असा गरीब मुलगा होता. आणि 8वी-9वीत ना एक अतिशय गमतीशीर किस्सा सांगतो. तुम्हाला आम्हाला माहितीच आहे नाईटफॉल मुलांच्या आयुष्यात हा येतो. तो 8वीत येतो, 9वीत येतो, 7वीतही येऊ शकतो. इट डिपेंड्स, प्रत्येकाच्या बॉडीनुसार येते. माझ्या बाबतीत असं 8वीत झालं आणि मला असं वाटलं की आपल्याला गंभीर आजार झालाय काहीतरी, हे काहीतरी विचित्र आहे, बहुतेक एड्स. तेव्हा ते बलबीर पाशा वगैरे पण खूप जोरात चालायचा. आपल्याला एड्स झाला आणि मी माझ्या आईला मिठी मारून रडत होतो उपसाबुक्षी. आणि शुक्रवार होता तो आणि शनिवार रविवार सुट्टी होती शाळेला, मला अजून आठवतंय. आणि ते पुढचे 2-3 दिवस ज्या डिप्रेशनमध्ये मी घालवलेत की हे काय झालं आपल्याला, बरं कसं बोलायचं, फॅमिली स्ट्रक्चर जे आहे त्याच्यात हे सांगायला मी लाजतोय ना, माझ्या आईवडिलांना कळतंय, कारण त्यांनाही ते एक्सपोजर नाही आहे. त्यांना कोणी नाही सांगितलंय की एज्युकेट युअर चिल्ड्रन अबाउट दिस, कारण त्यांना केलेलं नाही. तर त्यांना असं वाटतं की नाही आपणही हे केलं तर चुकीचं वाटेल. मला खूप भारी वाटतं अशा पालकांचं की जे एज्युकेट करतात योग्य वयात मुलांना. ते खूप भारी आहेत, ते बाप आहेत, कारण काही घोळच होत नाही. तू लक्षात घे माझा काय ट्रॉमा असेल त्या 3 दिवसात, काय काय परिस्थितीतनं मी गेलो असेल. आणि मी शाळेत गेलो सोमवारी आणि अशी पोरं वर्गातली मागची, खोपोली जनता विद्यालय, आणि अशी मागच्या बेंचवरची पोरं की जी 2दा नापास झाली आहेत. मग हा भाई आहे तो मारतो, म्हणजे मॉनिटर असून मी त्याला कधी ओरडलेलो नाही वगैरे, अशी पोरं. आणि मी त्यांच्यातनं असाच गेलो, काय म्हणता वगैरे, तर त्याचं असं ह्याचं काय आज आपल्यात. आणि मी त्यांना म्हटलं रे ते एड्स म्हणजे काय असतं रे. अरे एड्स म्हणजे ते काय असतं, खूप लोकांबरोबर केलं ना की ते होतं वगैरे. आणि मग त्यांनी ज्या माहित्या दिल्या त्या इतक्या भयानक होत्या की अजूनच काय काय वाटायला लागलं. आणि मग एका मुलाला मी तरी हिंमत करून विचारलं, अरे माझं ना असं असं झालं. अरे काय नाही, मोठा झाला तू, आता लग्न, गर्लफ्रेंड पटव, आता सुरू झाला, घोडा तयार आहे. तर मी म्हटलं म्हणजे घोडा तयार आहे म्हणजे. तरी मी त्या मुलाशी मैत्री केली, पुढे तो माझा बेस्ट फ्रेंड झाला. आणि मग मी त्याच्याकडनं माहिती घेत गेलो, त्यालाही काय माहिती होतं, तोही 8वीत होता रे म्हणजे. पण मग मला इव्हेंच्युअली लक्षात आलं की अरे बाप रे, असं असतं, इतकं सोपं आहे, काहीच नव्हतं ज्याचा आपण एवढा वेळ विचार केला, ते इतकंच सोपं आहे. मग मला असं वाटलं की हे माझ्या सिनेमात नाही यायला पाहिजे. म्हणजे मी काय माझे बायोपिक करत फिरत नाही, पण माझे पर्सनल एक्सपिरियन्सेस सांगायला परत लाजलं नाही पाहिजे. आणि ही गोष्ट मी माझ्या फर्स्ट क्लास दाभाडेमध्ये आणली आहे.
म्हणजे अमेयच्या पात्राची गोष्ट जी आहे ती अर्थात तुम्ही सिनेमा बघाल तेव्हा तुम्हाला जास्त उलगडेल, ती काही एवढीच नाही आहे. पण अशा ज्या घटना घडतात आणि त्याच्याबद्दलचं एज्युकेशन किंवा त्याच्याबद्दल बोललंच जात नाही आपल्या फॅमिलीजमध्ये. आता तुझं लग्न करूया म्हणजे काय झालंय माझं, मला सांगा की म्हणजे तू आता पुरुष झालायस, आता बाबा रे तुला एक स्त्री लागेल. म्हणजे नर आणि मादी एवढं सोपं गणित आहे ना ते. एका नराला आता मादी द्यावी लागेल, आता तुझं लग्न करावं लागेल. पण जर बसून सांगितलं की तुझं हे वय आहे आता आणि हे होणार आहे, तर ती मुलं किती खुल्या मनाने बोलू शकतील आईवडिलांशी. बसून किती छान पद्धतीने असे विषय बोलून तो सुटेल. म्हणजे त्याच्याविषयी काही राहणारच नाही. लपवा छपवी, क्युरिओसिटी. म्हणजे नंतर क्युरिओसिटी वाटते ना. तुम्ही जर असं केलं की मी टीव्ही बघतोय, मी जर लहान आहे चौथीत, बरं मला काही व्हिज्युअल्स आपल्या तुलाही आठवतील, बालपणाची तुलाही आठवतील, मग ती पहिलीतली सुद्धा असतात बऱ्याचदा. त्याचा संदर्भ लागत नाही पण एक व्हिज्युअल आठवतं. तसं हे जे आहे की काहीतरी टीव्हीवर आला आणि असा हात ठेवला, नको. मला क्युरिओसिटी वाढणार आहे. बरं आता एस्पेशली मी पटकन आईचा फोन घेऊ शकतो, पटकन सेक्स असं टाईप केलं की काही चित्र येऊ शकतात, पॉर्न चित्र येऊ शकतात. सो त्याच्यापेक्षा जर बसूनच सांगितलं की हे मोठ्या लोकांचं आहे, व्हॉट एव्हर इट इज, तुमच्या पद्धतीने सांगा, तर ते मूल असं म्हणेल शिवाबाई मोठी लोक घाणेरडे असतात आणि त्यांच्या पद्धतीने काहीतरी शोधतील. त्यांची क्युरिओसिटी विचित्र पद्धतीने वाढणार नाही. ते कोणाशी बोलणार आहेत अदरवाईज? ते ना शिक्षकांशी बोलणार आहेत. आपल्या इथे शिक्षक आणि मुलांचं काय आपल्याला माहिती आहे, आपण सगळे शाळेतनं गेलो. कधी आपल्या शिक्षकांनी आपल्याला बसून विचारलं की काय रे, बरा आहेस का तू, काय म्हणतोस, कसं चाललंय, काय विचारायचं असतं का शिक्षकांनी? बघ ना यार, कधी हे झालंच नाही. आणि सेक्स एज्युकेशन करण्या इतपत तेवढा ट्रस्ट बॅरियर कधी ब्रेकच नाही. म्हणजे आपण ट्रस्ट बॅरियर बनवलाच नाही. ते आपलं इतकं नातं असं लांब ठेवलं गेलं कायम, त्यामुळे ते जमलंच. म्हणजे आम्ही पण जेव्हा अमुक तमुक वरती खुसफुसच्या अंतर्गत सेक्स एज्युकेशनवरती सिरीज केली तेव्हा हेच प्रयत्न केला की हे कॉन्व्हर्सेशन कसं इझी होईल. आणि तेव्हा पालकांचे लिटल तू म्हणतोस तेच प्रतिक्रिया आल्या की हे नाही आहे सोपं, आम्हाला नाही कळत आहे, थँक्यू फॉर टेलिंग अस. आणि हे अजूनही पालकांना नाही जमत. तर कारण नाहीच आहे सोपं. आपल्या हाडामासाच्या मुलाशी एकदम आपल्याला ज्याचे टॅबू आहेत आणि जे बोललं नाही पाहिजे, समाजात हे बोललं गेलं नाही पाहिजे, उफ तुम्हारे आदर्श, तुम्हारी परंपरा, तर ते कसं तोडू मी? तर हे इतकं सोपं नाही. म्हणजे आई वडिलांचा दोष आहे असं मी म्हणत नाही. मी परत तेच म्हणतोय, अरे त्यांनाही एज्युकेट केलं नाही कोणी, त्यांनाही ते एक्सपोजर नव्हतं. आता माझी आई जी आहे ती अत्यंत ग्रामीण भागात नाही येते. शेती, घरचा व्यवसाय शेती. माझ्या वडिलांच्या घरचा व्यवसाय शेती. ते शिकले, स्वतःच्या हिमतीवर काहीतरी केलं, त्यांनी स्वतःचं एक्सपोजर शोधलं, MPSC मध्ये महाराष्ट्रात दुसरे आले आणि मग ते अधिकारी झाले. अदरवाईज त्यांनी ते केलंच नसतं, ते शेती करत राहिले असते. सो त्यांनाही ते एक्सपोजर मिळालं नाही ना. त्यांना कोणी असं बसून की आता समजा डॉक्टरांकडे गेलो आणि कळलं असेल की ही प्रेग्नंट आहे, तर तेव्हाच अशा पद्धतीचं काउन्सिलिंग झालं असतं की ओके आता तुम्हाला मूल होणार आहे, आता मूल होताना ह्या काळज्या घ्या किंवा हे 5 गोष्टी तर सांगा. काही नाही, ते सगळं सरकारीच चालू आहे आपल्याकडे. आणि ते घाणेरड्या पद्धतीने ते चिडवण्यातनं वगैरे आता तो बाप्पा झाला असं बोलून म्हणजे असं घाणच वागवलं पाहिजे काहीतरी. तुला नाही आहे का गर्लफ्रेंड, मग तुला पोरं आवडतात का वगैरे. अरे आवडत असतील मुलं, आवडू दे, ती चिडव. आणि मग हे असे कॉम्प्लेक्सेस देत राहायचे. मला माहिती आहे ना, मी जेव्हा 11वीत आलो अचानक गरवारे महाविद्यालय पुणे, तेव्हा मला माहिती की मी कशातनं गेलोय, काय कॉम्प्लेक्सेस आले असतील. या एका रायगड जिल्ह्यातनं जिल्हा परिषद शाळेतनं आलेल्या मुलाचं. मला माझे मित्र हेही म्हणाले की तू शाळा कुठली रे, झाडाखाली भरायची ना तुझी शाळा. तर का भरू शकते, झाडाखाली भरलेली शाळा काय वाईट आहे का? पण हा कॉन्फिडन्स आहे ना, मी माझा नंतर शोधला ना रे. ॲट दॅट टाइम ते ट्रॉमाच होते सगळे. म्हणजे काय तुझं आडनाव काय, तुझं हे काय. पुण्यात मला खूपच गोष्टी शिकायला मिळाल्या. मग 11वीत आल्यावर असं झालं की ओ ॲक्च्युली जग असं आहे, म्हणजे हे सगळं आहे या जगात. सो त्यामुळे परत तेच, पण मी अतिशय थँकफुल आहे की मला हे सगळे एक्सपिरियन्सेस घेता आले. मला एकाही गोष्टीचा रिग्रेट नाही आहे. तू आता हे म्हटलं ना, मला आत्ताचा तो जे व्हर्जन ऑफ हेमंत आहे ना ते तर दिसतंय आणि त्या सगळ्यातनं दिसतं.
पण या फेजेस मधनं ज्या जात असतो ना त्याच आपल्याला खूप एक कॉम्प्लेक्स असतो, खूप एक इन्फिरियोरिटी असते, खूप तो न्यूनगंड एवढा मोठा वाटतो की अरे बापरे मी ह्यांच्यात फिटच नाही. हाऊ डिड यू डेल्ट विथ दॅट, म्हणजे कसं जायचं असतं त्यातनं? कारण ना हे कुणी सांगत नाही की ज्यावेळेस कुणीतरी आपल्यापेक्षा आपल्याला भारी वाटतो आणि आपल्याला असं वाटतं नाही आपण तर त्याची बरोबरी करू शकत नाही. अर्थात त्याच्यानंतर वेळ निघून जातो आणि मग नंतर आपल्यालाच कळतं की अच्छा हे मोठे बिठे काही नसतं, अक्कल बिक्कल काही नसते, मग ते आपण सेटल डाऊन होतो. पण ज्यावेळेस आपण त्यातनं जात असतो ना आपल्यासमोर खूप मोठा डोंगर असतो ते की अरे बापरे माझ्या पायात ना आता सँडल आहे आणि सँडल घालून कुठे बाहेर जाऊ आता, हा पडतो ना प्रश्न. तर हे सगळं कसं डील करायचं असतं त्या वेळेत? भाषेचा कॉम्प्लेक्स येतो. माझ्या भाषेचा प्रचंड आहे. माझ्या आईबाबांची अजूनही भाषा ग्रामीणच आहे, म्हणजे नच आहे ते, म्हण नाही आहे त्यांच्या आयुष्यात. आणि इट इज फेअर यार, नाही आहे तर नाही आहे. मी वाचत गेलो, मला ना कुठेतरी 7वी 8वीतच हे वाटलं होतं की मला या क्षेत्रात जायचंय. माझे वडील आहेत ना, पहिल्यांदा जेव्हा VCR आला तेव्हा त्यांनी, म्हणजे त्यांना प्रचंड वेड आहे या सिनेमा आणि याचं. सो त्यांनी VCR आणल्या ना त्या व्हिडिओ कॅसेट्स आणायला सुरुवात केली आणि मग आम्ही सगळे बसून ते बघायचो. बरं, ते फॅन अशोक सराफ आणि दादा कोंडके यांच्या सिनेमांचे. बरं, तो माणूस दिवसभर नोकरी, गुन्हेगार, रेप केसेस ह्या तेव्हा याच्याशी डील करणारा, त्यामुळे त्याचा विरंगुळा हा होता रे की नॉनसेन्स, मला नॉनसेन्स बघू दे. तर ते संस्कार झाले आणि मग मला असं झालं की आपल्याला हे व्हायचं आहे, आपल्याला हे करायचं आहे. सो मी स्वतःला कदाचित त्या पद्धतीने ग्रूम करत गेलो आणि लोक भेटत गेले आयुष्यात, माणसंही तशी भेटत गेली. म्हणजे खूप महत्त्वाचा वाटा आहे माझ्या कॉलेजच्या सगळ्या ह्याच्यामध्ये माझ्या 2 मित्रांचा. वन इज ऋषिकेश लोणकर, जो आता इंग्लंडला असतो, तो स्थायिक झाला तिकडे. त्यांनी प्रचंड कॉन्फिडन्स दिला मला की हा हेमंत ढोमे आणि मी ऋषिकेश लोणकर आहे असं काही वागण्यात राहिलं नाही. दुसरा माझा अत्यंत जवळचा मित्र क्षितिज पटवर्धन, आम्ही एकत्र एका कॉलेजला होतो आणि एका बॅचचे होतो. ह्या सगळ्यांनी मिळून म्हणजे मला काही इनिबिशन्सच राहिली नाही. माझा एक 7वीतला प्रचंड भयानक ट्रॉमा आहे. मी आता विशिष्ट जात धर्म असं म्हणत नाही, एका विशिष्ट आडनावाचा माझा एक मित्र होता आणि तो मला गेला घरी घेऊन. आणि घरी गेलो तर मला असं ऐकू आलं, त्याची आई म्हणाली की अरे ते कोण आहेत, आपण कोण आहोत, बस कोणाला काय घरी आणतो. आय फेल्ट सो बॅड. म्हणजे मी काय आहे, म्हणजे मी कोण आहे, मला खूप वाईट वाटलं. आणि हा ट्रॉमा घालवला या माझ्या मित्रांनी. या विशिष्ट आडनावाचे मित्र घरी, म्हणजे काय ते मला ना, तुला सांगू, मला आठवत नाही एक्झॅक्टली, पण 11वीत वगैरे ना क्षितिजच्या आईनी आहे ना, त्यांच्या घरी एक पूजा असते, तर ती 9 मुलं जेवायला घालायची असतात, तर ते जेवायला ये ना तू. तर मला ना पहिल्यांदा असं झालं की आता हे ह्यांना खोटं वाटतंय का आपल्याबद्दल, मी कोण आहे, म्हणजे माझं आडनाव ढोमे ना, ते कळत नाही नेमकं कोण आहे. ढोमे हे आडनावच असं आहे की ते कुठल्याही विशिष्ट जाती धर्माचं वाटू शकतं कोणालाही. तर मला असं वाटलं की हे बहुतेक कळलेलं नाही आहे. तर मी म्हटलं क्षितिजला सांगावं आपण हे. तर तो म्हणला हां मग, नाही ते आईने बोलवलं आहे ना, हां मग काय, तसं काही इश्यू नाही आहे, अरे तू आणि आई डील करा ते. मी गेलो. मग समीर विद्वांस हा माझा मित्र, त्याच्या घरी सेम की ते हे आहे, तर एका मुलाला जेवायला घालायचं असतं, घरात एक पूजा होती, तर तू जेवायला ये. आणि मग मला असं झालं, नाही, इट इज नॉट अबाउट विशिष्ट आडनाव, इट इज अबाउट युअर मेंटॅलिटी. त्या माझ्या मित्राच्या आईची मेंटॅलिटी चुकीची होती, ज्याचा ट्रॉमा मी 3-4 वर्ष काढत राहिलो. आणि पुढे माझ्या या मित्रांच्या आया भेटल्या ज्यांना त्याबद्दल काहीच वाटत नव्हतं. आज सगळ्यात पुढे त्या आया, म्हणजे आज क्षितिजची आई, समीरची आई प्रेमाने, म्हणजे ते त्यांच्याशी बोलत नसतील इतकं माझ्याशी बोलतात. म्हणजे समीरच्या आयुष्याबद्दल काहीतरी बरं घडलं तर समीरची आई माझ्याशी फोन करून बोलते. समीरची आई असं म्हणते की तू आहेस, क्षिती आहेस ना, मग मला समीरची काळजी नाही मुंबईत. आता त्याचं लग्न झालं, ते सगळं मार्गी लागलं, आता ते सगळं ठीक आहे. क्षितिजच्या बाबतीत हेच होतं की क्षितिजची आई एवढं बोलायची, आम्याची आई, निपुणची आई, हे सगळे. सो मला असं झालं की अरे नसतं, चल रे, ओव्हरकम केलं. नाही तर मी तो कॉम्प्लेक्स घेऊन तशीच माणसं मला पुन्हा भेटली असती तर मी कदाचित आलोच नसतो त्या ट्रॉमातनं बाहेर. मग मी काय माझं झालं असतं मला माहित नाही, मी कोण माणूस झालो असतो हे मला माहित नाही. ओंकार जे म्हणालो ना, ते खूप
अर्थी मी पण त्या म्हणजे मी इस्लामपूरसारखा एका Tier 3 टाऊनमधनं येतो आणि BMCCत आले होते. अचानक ते सगळं तामझाम आणि सेंट जोसेफ अँड सेंट बिशपची मुलं सगळे ते एवढे छान फॅन्सी शूज आणि मी असे चकाकणारे कपडे घालून आलो. मग काय माहिती मी इनशर्ट करून होतो, इनशर्ट बेल्ट वगैरे, की पुण्यात आपण म्हणजे भारी, आपले वडील कसे जातात ड्युटीला तसं जावं. आणि मला असं झालं, हे जीन्स टी शर्ट आणि हे वेगळे आहेत सगळे लोक. आपण आता हे जे शिवलेले कपडे माहिती टेलर माप देऊन बेल बॉटम पॅन्ट त्याला विशिष्ट प्लेट्स आणि असं. आणि क्षिती आजही मला बोलते रे, ते फोटोज आहेत, तर क्षिती मला ह्या माणसाशी लग्न केलं, हे असे कपडे घालणारा माणूस. सो आपलं काय रे, माहीतच नाही ना, माहीतच नसतं की म्हणजे काय करायचंय. बरं, एकतर माझा नंबर लागलेला फर्ग्युसनला. माझ्या बाबांची एक चांगली मैत्रीण म्हणजे त्या प्राध्यापिकाच होत्या गरवारीमध्ये, उपप्राचार्य होत्या. उपप्राचार्य हा शब्द? हो, उपप्राचार्य. उपप्राचार्य होत्या. आणि त्या असं म्हणाल्या की नाही नाही, तू त्याला इकडे टाक, माझं लक्ष राहील. थँक गॉड मी फर्ग्युसन मध्ये गेलो असतो तर वेगळ्याच कॉम्प्लेक्सने मी. अरे बापरे, टेल मी. गरवारीला जरा तरी पब्लिक माझ्यासारखं होतं. म्हणजे पुण्यात असं म्हणलं जातं ना, आता गरवारे बदललं, तेव्हा गरवारेला असं व्हायचं की अरे गरवारेचं पब्लिक काय असतं तुमचं पब्लिक. तर सगळ्याच गोष्टी ना पॉइंटवर घडत गेल्या चांगल्या माझ्या बाबतीत, थँकफुली. पण ट्रॉमेही बसले, त्याची उत्तरंही मिळाली आणि आता मी त्याच्यात रमतच नाही. आता एवढ्या मोठ्या भीत्यांना ओव्हरकम केलंय की आता नाही भीती वाटत. बरं, माझ्यासोबत शेती आहे, जिला जगाचीच भीती वाटत नाही. ती मला, या जगाला, कोणालाही फाट्यावर मारू शकते. ती फक्त स्वतःच की मला ह्यानी बरं वाटणार आहे का, तर मी करणार आहे. ही माणसं तुटली, तुटू दे. ह्याला वाईट वाटलं, वाटू दे. मी त्याला ना बाबा पुता करायला. आता हे हळूहळू हळूहळू जरा शिकतोय मी की हे जमायला पाहिजे. पण थँकफुली, अरे मी फोटोज दाखवले ना तुम्हाला, माझे जे फोटोज आहेत, तर हा माणूस हा आहे. इम्पॉसिबल. म्हणजे मला इंग्लिश बोलता येत नव्हतं. मी ती परीक्षा दिली, ती IELTS काय ते, बरोबर, IELTS. ती परीक्षा दिली, त्याच्यात स्कोर केला कसा बसा. आणि मग अरे ते आता युनिव्हर्सिटी आपल्याला आत घेणार आहे. त्या युनिव्हर्सिटीच्या प्रोफेसर बरोबर फोन कॉल इंटरव्ह्यू. आता ती HODच घेणार, ॲलिझन रोजर नाव तिचं. ती फोनवरनं इंटरव्ह्यू घेणार. आता काय बोलायचं, आता एक 10 वाक्य एका मित्राकडनं लिहून घेतली, हे ठेवायचं समोर आणि हे सतत बोलत राहायचं. युअर युनिव्हर्सिटी इज नाईस, आय विल गेट सम एक्सपोजर वगैरे. माझं ठरलंय सगळं इथे. पण ती प्रश्न वेगळे विचारू लागली. आता ही उत्तरं ती नाही आहेत, आता काय करायचं. पण मी ना असं मोडकं तोडकं करत, आय डू थिएटर हिअर, 1 ॲक्ट प्लेज, आय राईट वगैरे करत करत बोललो. पण आता परत मला शिकावंसं वाटलं. म्हणजे ती आणि मी नंतर फ्लुएंटली बोलू लागलो. कारण मी त्याच्यावर काम, तुम्हाला स्वतःवर काम करावंच लागेल टू ओव्हरकम एव्हरीथिंग. सो त्यामुळे परत कमिंग बॅक टू, जर माझा सिनेमा, माझं काम असं म्हणायचं झालं, तर मला आता ती पद्धत, ती हेच लागली, सवयच लागली की ओके, सिनेमा नाही चालला, ओके, त्याचा काय ट्रॉमा घ्यायचा आहे, तो आता चालायला काय करावं लागेल ते करूया. आता तू 2-3 वेळेस क्षितीचं पण नाव घेतलं. मला ना फिल्म्समध्ये, म्हणजे प्रिया पण आली होती त्यावेळेस पण हा खरं तर तिला मी प्रश्न विचारलेला की ज्यावेळेस दोघेही जण फिल्म्स किंवा काहीतरी क्रिएटिव्ह कामात असतात, पार्टनर्स किंवा नवरा बायको, म्हणजे ते असं आपल्याकडे खूप टिपिकल आहे ना की एकाला जर कोणाला आर्ट किंवा क्रिएटिव्ह मध्ये करिअर करायचंय तर दुसरा माणूस जाऊन पैसा आणणार आणि घर सांभाळणार. हा, तर ते साधारण ढोबळमानानं तसं बघतात. तुम्ही दोघंही ज्यावेळेस अच्छा, तुझ्या घरात तसं आहे, कळलं, ओके. तर तुम्ही दोघंही ज्यावेळेस फिल्म्स, ऍक्टिंग, रायटिंग, क्रिएटिंग या सगळ्यामध्ये असता, भीती नाही वाटत का? म्हणजे अर्थात आता तुझे सिनेमा चालतात, आता काय तू निर्मिती पण करतो वगैरे वगैरे गोष्ट आली, पण आत्ताची ती परिस्थिती आहे ना, ज्यावेळेस तुम्ही सुरू केलं त्यावेळेस तर हे असं नसणार ना. त्यावेळेस तर तुम्ही पण शोधत असाल काहीतरी काम करायचंय, क्षिती पण ऍक्टिंग करत होती, तुझं लिखाण चालू असेल, डिरेक्शन चालू असेल.
तर ज्यावेळेस दोघं पण एका सिमिलर फील्डमध्ये असतात आणि तुमची तर फील्ड इतकी चॅलेंजिंग Volatile आहे. खूपच म्हणजे असं काही ठरलेलं नाहीये ना की मी इतके दिवस काम केलं की याचे एवढे पैसे मिळतात आणि हे झाले की निघायचं. सगळा जुगार आहे. तर हाऊ डिड यू मॅनेज या सगळ्यामधनं? मी तुला सांगू, क्षितीने अनेक वर्ष हिंदी टेलिव्हिजन केलं हो. आणि तिने म्हणजे प्रॉपरच केलं रे. म्हणजे मोठमोठ्या प्रोडक्शन हाऊसेस बरोबर ती लीडही करत होती. हो. सो तिने बऱ्यापैकी पैसा कमवला त्या काळात. आणि जेव्हा आमचं लग्न झालं तेव्हा लग्नाचा सर्व खर्च ती करत होती आणि माझ्या अकाउंटमध्ये पैसेच नव्हते. तर एक काळ असा आला की जेव्हा मी क्षितीला हे म्हणू शकलो की नको करू आता काहीही, 2 वर्ष काही नको करू, पुस्तकं वाच, घरात लोळ, तुला काय हवं ते कर, 2 वर्ष मला करू दे. आता ते नशिबाने करता आलं मला. आणि काय ना, ही स्पेस एकमेकांना दिली पण पाहिजे की ओके, एकदा तू गाडा खेचलायस, एकदा मी खेचतो. कदाचित एक पॉईंट असा येईल दोघांना मिळून खेचावा लागेल आणि कदाचित एक पॉईंट असा येईल की आता त्याची गरजच पडणार नाही खेचाखेची, ते होत जाईल. बरोबर. जी आत्ताची वेळ आहे की आता होत चाललंय, आता हवं ते काम करूया, आवडेल ते काम करूया. भले असं नाही, मी आय एम नॉट डिमिनिंग एनी हे टीव्ही आणि असं काही. टीव्ही माझ्या मते कुठलंही मीडियम ग्रेटच आहे. तुम्हाला ते यायला, मला तर येत नाही, मला झेपतच नाही टीव्ही, कारण मला येत नाही. म्हणजे टीव्ही लिहिता येईल का, तर ते अशक्य कोटीची गोष्ट आहे. ते हा ट्रॅक सोडून तो नंतर ती मावशी परत आली, कुठून आली ती परत, मला कळूच शकत नाही ते. सो त्याच्यामुळे तिन्ही टेलिव्हिजन करून मला जिम्मा बनवता आला. सो हे तिचं प्रचंड मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे या इक्वेशनमध्ये. सो आता मला ही जबाबदारी घ्यावी लागेल की तिने इतक्या वर्षांची मेहनत जर पणाला लावली आहे, हे काय असंच नवरा बायकोचं निर्मिती करूया असं नाही आहे. मला ना त्या पार्टनरचे सुद्धा पैसे महत्त्वाचे वाटत आहेत की ओ शिट, तिचा लॉस नाही व्हायला पाहिजे. जरी ते पैसे आता नवरा बायको म्हणून सगळं आपलंच असतं की म्हणजे त्याच्यात काही हे तुझं हे माझं राहत नाही, पण तरी सुद्धा ती रिस्पॉन्सिबिलिटी घ्यावीशी वाटली आणि ती आजही आहे. सो ते त्याचं भान मला वाटतं ठेवायला पाहिजे नवरा बायको म्हणून सुद्धा काम करतात. मला एक क्रिएटिव्ह व्यक्तींबद्दल ना एक कायम प्रश्न पडतो की जेव्हा कोणी समजा मी इंजिनिअरिंग फील्डमध्ये असेल, मी काही करत असेल तर मी लिंक्डइनवरती जातो, गोष्टी वाचत राहतो, मी सबस्टॅकवरती जातो, अपडेट होत राहतो, मी टेड टॉक बघतो, अपडेट करत राहतो, काय चाललं आहे AI मध्ये यूट्यूबवर जाऊन बघतो. पण एखादा लेखक असतो, जेव्हा एखादा डिरेक्टर असतो, एखादा प्रोड्युसर असतो, सो त्याचा रियाज काय असतो? म्हणजे मी संगीतकाराचा रियाज माहिती आहे आपल्याला, गायकाचा रियाज माहिती आहे किंवा ट्रेडिशनल प्रोफेशनचा रियाज माहिती आहे, डॉक्टर कॉन्फरन्स मिळतात, पण व्हॉट डू यू डू? कारण का रियाज तुझ्यासाठी ती नजर रोज शार्प करत असणं गरजेचं आहे, ती कशी करायची? आय वॉच इंडियन सिनेमा, प्रचंड रिगरसली मी फॉलो करतो. मराठीत रिलीज होणारा प्रत्येक चित्रपट मी पाहतो, जवळपास प्रत्येक. काही राहून सोयीनी राहून जातात की नाही हे बघायचंच नाही आहे, ह्या झोनला असू शकतं, पण आलेला प्रत्येक सिनेमा, तुम्हाला आता गेल्या काही दिवसात रिलीज झालेला कुठलाही सिनेमा सांग, मी तुला त्याची गोष्ट सांगू शकतो व्यवस्थित, काय सीन्स होते हे सगळं, कारण मी बघतोच. सो तो रियाज आहे की ओके चाललं, मग का चाललं, नाही चाललं का नाही चाललं. आय लव्ह मल्याळम सिनेमा, आय जस्ट लव्ह इट. मला असं वाटतं की ते दॅट इज इंटरनॅशनल सिनेमा राईट नाव. म्हणजे ज्या पद्धतीने निडर होऊन सिनेमे बनवतायत, काय विषय आणि काय बोलतायत, बोलायला घाबरत पण नाही आहेत. धर्माबद्दल, जातीबद्दल, देशाबद्दल, सिस्टीमबद्दल, कशाबद्दलच बोलायला घाबरत नाही आहेत. कुठल्या कुठे चालू आहे आत्ता ते. बट म्हणून मी ते कॉपी नाही करू शकत. आता मला माझ्या सेन्सिबिलिटीनुसार माझ्या इथं काय हे कसं गणित बसवता येईल, तर हा माझा प्रयत्न. म्हणजे ते जे तू म्हणतोय तसं गायकाला वेगवेगळ्या हरकती शोधायच्यात, तर मला आवडलेल्या गायकाची हरकत कॉपी नाही करायची, मला इथं शोधायची. तर इथं शोधताना मला ती माझ्या पद्धतीने एक्सप्लोअर करावी लागेल. मला स्वतःला कदाचित खूप अजून काळ आहे, म्हणजे आय एम थँकफुल की मला ते आत्ताच सगळं शिकायला मिळतं आणि माझ्या हातात खूप काळ आहे. तर ह्या काळात मला हे इथपर्यंत नेऊन ठेवायचं आहे की ओके, दिग्दर्शक हेमंत ढोमे हे वाचल्यावरती हा सिनेमा कदाचित या पेसचाच असणार आहे, हा सिनेमा या सेन्सिबिलिटीचाच असणार आहे.
याची सवय लागेल आणि मग प्रेक्षकांना त्याची सवय लागून ते इन्व्हेस्ट करतील माझ्यात. आणि ही प्रचंड मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. म्हणजे झिम्माचे दोन्ही भाग, त्याला मिळालेलं यश, त्याच्यानंतर मी त्या प्रेक्षकाला जर एकदाही असं वाटू दिलं की नाही आहे आजचं, नाही ते फ्लुक होतं, तर मग मी का करतोय मग मी. म्हणजे मग मला जर मी तिथं पाहतोय स्वतःला की 60व्या वर्षी अजून म्हणजे 20 वर्षांनी मी काय करत असीन, हे जर मी माझे काही स्वप्नांचे बंगले बांधलेत, तर ते बांधताना मला माझ्या प्रेक्षकांना सुद्धा जोडावं लागेल. भले 100 असतील, आता 200 असतील, 300 होतील, पेशन्सनी हळू करत जावं लागेल. म्हणजे ते इतकं सोपंही नाही आहे. खूप सोपं आहे आत्ता बोलणं, की ते खूप बोलायला बसलो तर आत्ता आपणला ही चर्चा 10 तास चालेल. सो त्यामुळे तो रियाज मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा, की तुला एक्झॅक्टली काय हवंय आणि मग त्या दृष्टीने तू तुझा एक रोडमॅप ठरवशील. त्या रोडमॅपमध्ये बऱ्याच गोष्टी अनपेक्षित सुद्धा होतील. सो त्या अनपेक्षित गोष्टींना सुद्धा डील करणं, मग तरीही तिथपर्यंत पोचायचं आहे. म्हणजे मी आत्ता अजिबात स्वतःला हे करणार नाही आहे, ग्लॉरिफाय करणार नाही आहे तुमच्यासमोर. माझी स्वप्न अजिबात सांगणार नाही आहे तुम्हाला, ती तुम्हाला हळूहळू कळत जातील. म्हणजे कदाचित असं आपण प्रे करूया की माझ्या 60व्या आणि तुमच्याही 60व्या वर्षी आपण पुन्हा एकदा बोलू, जेव्हा तुम्ही असं म्हणाल की हां यार, हा काहीतरी एक काहीतरी टार्गेट ठेवून चालला होता माणूस, तर ते टार्गेटच नाही आहे रे लोकांना. ते ठेवावं लागेल. पेशन्स ठेवावे लागतील, काम करत राहावं लागेल आणि कामावरती श्रद्धा ठेवावी लागेल. प्रचंड प्रेम करावं लागेल काम. मी आत्ताही न झोपता तुमच्यासमोर इथे सिनेमाचं प्रमोशन करायला म्हणून आलेलो नाही आहे, तर मी माझा सिनेमा काय आहे ते प्रेक्षकांना सांगायला आलो आहे. तर मी काय पद्धतीने काम करतो, कसं करतो, तर मी काल रात्रभर झोपलेलो नाही आहे. सो वॉट, म्हणजे हे काय सांगायचं की तुम्हाला माहिती आहे काल रात्रभर झोपलो नाही आणि आत्ता मी तरीही तुमच्यासमोर, तर नाही. माझं प्रेम आहे कामावरती, माझी श्रद्धा आहे, माझा प्रचंड दृढ विश्वास आहे आणि त्यामुळे ते होत जातं, मग आपोआप होत जातं. आणि मला वाटतं याच पद्धतीचा विश्वास अजून लोकांनी मराठी सिनेमावरती टाकायला पाहिजे. कारण टाकणार हो, तेच आहे ना. म्हणजे ते आयदर ते विश्वास सर्कलच आहे. म्हणजे चांगले सिनेमे आले तर लोक बघायला येणार आहेत, लोक बघायला आले तर आणखीन चांगले सिनेमे बनणार आहेत. त्याच्यामुळे ज्यावेळेस सिनेमांबद्दलचं पण कॉन्व्हर्सेशन होतं, मला वाटतं प्रेक्षक म्हणून आमच्यासारख्या लोकांची पण खूप मोठी जबाबदारी की जे आवडतात सिनेमे ते जाऊन बघायचे. म्हणजे मला हे कायम असं वाटतं की जे म्हणतात ना की हा चांगला सिनेमा नाही, जाऊन बघ ना थिएटरला बघ जा आणि सांग मला नाही आवडला, ठीक आहे ना. म्हणजे ठीक आहे. तर मला वाटतं तिथपर्यंत आपण ऑडियन्स म्हणून सुद्धा, प्रेक्षक म्हणून सुद्धा जायला पाहिजे. म्हणजे चांगले दिग्दर्शक आहेत, ते करतात त्यांच्या पद्धतीनं कामं आणि येईल. म्हणजे मला वाटतं तो एक विश्वास त्या क्राफ्टवरती पण असणं गरजेचं आहे. आणि तिकीट काढून कान पिळूया, आणि तिकीट काढूया आणि नाही आवडलं तर कान पिळूया. मिळायलाच पाहिजे. येस. मी जरा आगाऊपणा केला. तर आता 24 तारखेला सिनेमा आल्यानंतर पीळ आता हक्काने. आता त्यांनी हे बोलून घेतलंय की कान पिळणार आहे, तर ते हक्काने पीळ. कारण मी तसा माणूस आहे की ते मी पिळून घेईन आणि मी ऐकीन आणि मग पुढच्या वेळेला कदाचित ती चूक करणार नाही, नवी करीन. नाही, आय मीन व्हॉट आय मेंट इज, तरच मला अधिकार आहे तो बोलायचा. हा, म्हणजे तिकीट काढून गेल्यानंतर, बघितल्यानंतर, टीव्हीवर बघितल्यानंतर नाही. टीव्हीवर मालिका बघाव्यात, ते त्याचं मीडियम आहे. चित्रपट थिएटरमध्येच बघावा आणि थिएटर मधल्यासाठीच बनवावा. येस. काय या गप्पा चालत राहतील. थँक्यू सो मच. थँक्यू. तू आलास आणि खूप मनमोकळ्या पद्धतीनं मराठी सिनेमाबद्दल गप्पा मारता आल्या. तर आम्हाला खूप दिवस आम्ही याच्याबद्दल चर्चा करत राहतो, पण हेच कळत नाही ना रे की हे बोलायचं कोणाशी. म्हणजे असे कुठले दिग्दर्शक असतील की ज्यांच्या सोबत या पद्धतीचं कॉन्व्हर्सेशन होईल, संवाद होईल. तर थँक्यू सो मच. आम्हालाही ती संधी दिलीस. मलाही बापरे, मला माहित नाही मी काय काय बोललोय. असं काही रिस्की नाही बोललाय. मी खूप बोलत गेलोय. मी कदाचित कधीच न बोललेल्या गोष्टी सुद्धा बोललोय, कारण अशा गप्पाही होत नाहीत. म्हणजे असं एवढं कॅन्डिड ते खूप स्पेसिफिक दरवेळेला होतं. सो मला तुमचं हेच आवडतं की तुम्ही खूप जास्त कॅन्डिड. म्हणजे आत्ता इंटरव्ह्यू संपल्यावर मला हे आवडलंय की हां, ज्यासाठी आलो होतो ते झालं आणि छान वाटतंय. थँक्यू. क्या बात आहे.
थँक्यू. तुम्हाला जर आजचा एपिसोड आवडला असेल तर नक्की कॉमेंट करून कळवा कसा वाटतोय. फर्स्ट क्लास दाभाडे सिनेमागृहात येतो आहे, त्याच्यासाठीचे डिटेल्स खाली असतील तर नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग धन्यवाद. लोभ असावा. लोभ असावा.